तसा नाही. नवीन मालवणी भाषेची गोडी कशी वाटली स्नेहा सरोजची जोडी. परत किचन मध्ये हे बोलायचा राहुला. तर आता पुढच्या व्हिडिओ मध्ये ती सुरुवात करताना आम्ही हा. नक्की बोलू. आज सुरुवात केलं ना शुभश्री शीघ्रम. हा तसे आता लाईव्हला किती जण, थोडा उशीर झाला अर्धा तास, हा. पण ठीक आहे, सॉरी, कारण थोडं पुढे मागे झालं थोडंसं पर्सनल रिझनमुळे. पण म्हटलं चला आजकाल आपल्या रेसिपी लाईव्ह दाखवायचं कारण काय आहे, असं काही नाही की आमका शूट केलेले व्हिडिओ सुद्धा असत, पण म्हटलं लाईव्हने कसं होता विश्वास बसता समोरच्यांका की बाबा ह्यांनी लाईव्ह दाखवला. ही पुरणपोळी म्हणते, करंजी किंवा जे काही पदार्थ आहे, पुरणपोळी रेसिपी, हा रेसिपी ती एकदम तशीच्या तशी होता, तुमच्या देखत केली जाणारी रेसिपी असा, आणि त्यामुळे तुमका पण कळता आणि सारख्या प्रमाण पण सांगितलेला कळता, आणि ते काय लपवा छप्पी नाही, थयच आपलो कॅमेरा असता, म्हणून त्या तुमच्या देखत आणि ती लाईव्ह जातो त्यासाठी. हा चला आता आपण आजची रेसिपी म्हणशील तर आता सस्पेन्स नाही पडत आहे. आता गावावरनं गणपतीत तर खाऊन इला असाल तुम्ही चण्याचे करंजे, इलास ना. मग आता हय खडे ऑफिसला जायचा, चण्याचे करंजे घ्यायचे, चणे आणायचे, ते चांगले निवडायचे, नाही तर त्याच्यात लाल दगड असतात ना. हा, मग ते निवडायचे, त्याच्यानंतर ते भाजायचे इरडभर फुलान भाजले की मग ते भरडायचे. गावी असलास तर जात्यावर भरडतालास आणि मुंबईत असलास तर मिक्सरवर. तो व्हिडिओ असा 5 वर्षापूर्वी हा परब किचनवर, तो तुम्ही जाऊन बघा कसा आम्ही त्या मिक्सरवर भरडायचा. हय असल्याक ऑप्शन. आता तापण ऑप्शन तुमका नाही करूचा, चणे आणूचा भरडूचा या नाही करूचा, त्याच्यासाठी आम्ही आज दाखवतो शॉर्टकट. तापण काय, डाळवा नको असा तर भाजलेले जे चणे असतात ना ते घेतलास तरी त्याच चवीचे होतले, आणि डाळवा घेतलास तरी त्याच चवीचे होतले. फक्त भाजलेल्या चण्याची आपल्याला साला काढूची लागतली. मग आता आम्ही काय बोललो, तर डाळवाच घेऊया. रेसिपी करंजाची असतात ती मोठी असतात, तर डाळवा घेतल्यामुळे काय होतं, जरा तेवढे कष्ट वाचतात पण लागतात त्याच चवीची. पण अख्ख्या चण्याचा जो स्वाद आहे ना तो जात्या ह्याच्यावर केलेला भरडलेलं. चला आता भरडूचं कष्ट आम्ही वाचवतोय, पण बोलतात ना आता तू धर साहित्य दाखव. हा चला आता आपण इकडनं साहित्यापासून सुरुवात करूया. चल आता जे लेट येतील त्यांना आम्ही परत ते साहित्य दाखवू. 1 वाटीचं प्रमाण घेतलंय आपण, म्हणजे ही वाटी एक सेट करा. त्याच वाटीने मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने त्याच्या बारीक वाटीने म्हणजे मैद्याच्या पाऊण वाटी हा, ही पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, तो लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर सुका खोबरं घेतलंय, एवढंच आहे हे सुद्धा पाऊण वाटी. तुम्ही किसून घेतला तर त्या करंज्यावर छान दिसतं. त्याच्यानंतर हे डाळवं घेतलंय, ही फुल शिगोशिक भरून 1 वाटी हे डाळवं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे खसखस, 1 चमचा साखरयुक्त वेलची पावडर, आणि हे आपले तीळ, पांढरे तीळ, त्याच्यानंतर ही काजू बदामाची भरड, आणि तूप, पाणी, आणि ह्या आपला गूळ. जर पाव किलो करंजे होतं तर ह्या सगळ्या मिळून बघा पाव किलो होतला. मी सारणामध्ये थोडंसं पण करंजे जास्त म्हणून आपण थोडंसं रवो सारणात सुद्धा आणि आपल्या पिठात सुद्धा. आणि पिठात एक वस्तू टाकतले त्याने तुमच्या आवरणात पण एक चव येतली. ती काय ती बघूची आहे ना, तर लाईव्ह जोडूनच राहा. साहित्य झालेला असा. आता सस्पेन्स तर तुम्ही हे केलात, म्हणजे डाळव्याचेच करंजे. जसं आपण टॅगलाईन टाकलेली ना की आज आपण एक युक्ती वापरून करूया, कारण बहुतेक जणांना कसा सगळ्यांची ऑर्डर होती की बाबा आम्हाला पिठाच्याच करंज्या पाहिजे, कारण रव्याच्या करंज्या कसं आम्हाला बनवता येतात, पण पिठाच्या करंज्या आमका जरा पिठाच्या करंज्याचा लाईव्ह करायला हरकत नाही, पण ते 5 तास रवाचा लागतला. हा ते खूप मोठी प्रोसेस आहे. चणे म्हणशाल तर एवढेशे भाजून ते मिक्सराक लागून तर एवढा तरी सारण तयार होऊ पया, जेणेकरून आपले पाव किलोचे तरी 15-20 करंजे तरी होऊ पये. आता डाळवा पहिला भाजून घ्यायचा. किती तर भाजलेला असला, ही भाजकी असता चण्याची डाळ, ही वाण्याच्या दुकानात भेटता, तर तुम्ही भाजून असली तरी पण ही भाजूची आणि डाळ गॅसवर भाजू पई, मग तो चण्याचा पील येतलो. आता आपली कढई तापलेली आहे. आता ह्याच्यात ना ही पण निवडून घ्यायची असतात. जसे मी सांगितले लाल चणे निवडायचे, तसे ही चण्याची डाळ सुद्धा तुमका निवडून घ्यायची लागतली. ह्याच्यात सुद्धा हिरवे दाणे असतात. हिरवे दाणे असले म्हणजे ती थोडीशी आडूक लागता. आता ही मोठी गॅसवरच मी भाजून घेते. तोपर्यंत भाजते जोपर्यंत हिचा हलकासा रंग चेंज होत नाही.
मोठी गॅस आहे बघा, पूर्ण मोठी गॅसवरच मी ही डाळ चांगली भाजून घेत आहे. ललिता पाटील बोलते हाय. कुणाचे काही प्रश्न असतील किंवा कमेंट असेल किंवा तुम्हाला या रेसिपीबद्दल काय सांगायचं असेल किंवा टीप द्यायची असेल किंवा आमच्याकडनं टीप हवी असेल तर तुम्ही कमेंट करा. मग आम्ही तुम्हाला नक्की म्हणजे उत्तरं देतो त्या कमेंटला. म्हणजे असतात ना कुणाकुणाचे प्रश्न किंवा कुणाकुणाची चांगली टीप असते जी आम्हाला भेटेल, म्हणजे आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती आमच्या पदार्थामध्ये इम्प्रूव्ह करून दाखवू. तर कुणाची काही चांगली टीप असेल तर नक्की सांगा. आणि आता ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं असेल त्यांच्यासाठी सांगतो की आम्ही डाळव्याच्या करंज्या करतोय. म्हणजे आमच्या गावी सर्रास चण्याच्या पिठाच्या करंज्या केल्या जातात. ते जरा भाजून भरडून जरा लांब प्रोसेस असतं आणि थोडी कठीण पण असतात, कारण चणे भाजणे पण महत्त्वाचे असतात, तसे ते भरडणे पण महत्त्वाचे असतात. जर ते व्यवस्थित नाही भरडलं गेलं तर त्याच ह्याचा चव येऊची नाही. त्याच्यासाठी साला पण निघूक होई, हासडूक होई, साला निघूक होई. साला नाही निघाली तर थोडा अडूक लागतला सारा. हां आता ह्याच्यात पण एक बघा चणो दिसता आम्हाका अख्खो. यो बघा हे गमता चणो, यो बघा, यो बघा. फोटो काढून ठेवा. हां फोटो काढून ठेवा. आता कधी पण तुम्ही दुकानातून आणलास ना डाळवा, तर रेसिपी वापरूचा असतात तर त्यात पहिला भाजूनच घ्यावा तुम्ही. भाजल्याने काय असतं, आता ते दुकानात थोडी दब झालेली असता ना, आणि हे का कसं आपल्या त्या अख्ख्या चण्याचं फील देवचो ना, म्हणून मी भाजून घेतय. आणि अगदीच तुमका कशा दुसऱ्या रेसिपी वापरूची आहे तर थोडीशीच भाजा. तसं डाळव्याचं अजून काय काय केलं जातं. सोनमने आमच्या केलेल्या तर माका आठवला म्हणून विचारलंय. भाऊ विजय बिना गॅस पेटवता मिठाई, डाळव्याची मिठाई. जर पुन्हा व्हिडिओ बघूचा असेल ना तर परब किचनवर जाऊन. होय होय, आता भाऊबीज पण येतली, मग दिवाळीत बाडवो येतलो, भाऊबीज येतली, तर मग त्याची पण लाईव्ह रेसिपी केली पाहिजे भाऊबीजेची. आता जो जो येतात त्यांना सगळ्यांका मनापासून धन्यवाद. एकीने कमेंट केली आहे, गॅस जवळ मॉम ठेवू नका. मॉम म्हणजे काय ठेवलंय आपण? मोबाईल असेल. ओके, MOM मोबाईल जरा लांबच आहे, ते कमेंट वाचता यावी म्हणून MOM लिहिलंय, म्हणून म्हटलं मॉम असं काय. मला काय कळलं नाही. आणि गॅस बारीकच आहे. डाळवा भाजे म्हणजे बारीक गॅसवरच डाळवा भाजून घेऊ बाई. आधी मी मोठी केलेली कढई जाड आहे ना, ती तापाक होई म्हणून ओके, तिने मोबाईलच लिहिलं. हा गॅस जवळ नाही ठेवत, बाजूला ठेवते. MOB ते MOM झाला. डाळवा काढूक ताटली घे. हा आता आपल्याला थंड झालं की वाटून घ्यायचं. आता बघा तुम्ही बघू शकतास, मगाशी पांढरा धोप होता, पिवळी धम्मक डाळ, आणि आता बघा तिचा रंग थोडो चेंज झालो. थोडीशी लालट इली ही. आता ही मी काढून घेते. इथपर्यंत भाजायची. आता तुम्ही लाईव्ह मध्ये बघितलास, मी काय मिनिटा तुमका सांगणे नाही किती मिनिटा. पण ही बघा एक डाळ अशी साल नाही, ती सालवाली मी बोलले ना अख्खो चणवा. आता ही मी खोबरा टाकलंय. शक्यतो हे खोबरा ना आता ह्या वाटून घेतलेला आम्ही. तुम्ही ना उभ्या उभ्या जे मोठे मोठे असे तुकडे येतात बघा किसलेला, किसणीवर तसे घाला करंजीत. दिसतात पण भारी आणि त्या भाजल्यावर तर कुरुम कुरुम लागता पण भारी. ह्या असा वाटून घेतलास तरी चालत. तुमका शॉर्टकट म्हटल्यावर आणखीनच शॉर्टकट करतो आम्ही. नाही पण किसलेला छान लागतं. करंजीत आणि गमता पण भारी. आणि त्याची चव पण खूप छान आहे. म्हणजे त्या किसूच वया खरा. आम्ही आज करतो लाईव्ह आपले अख्ख्या चण्यात पर्याय शॉर्टकट रेसिपी डाळव्याचे करंजे. त्याच चवीचे थोडी कमी होतली, कारण ती जात्यावर भरणं वगैरे वेगळी भाजणी वेगळा पडता, पण थोडी बहुत चव तीच. आम्ही करतो आमचा प्रयत्न देऊन की तो फील यावं. येत आता आम्ही खाऊन झाल्यावर सांगतो तो फील येता. पण तेवढंच नाहीये ना, पण येता. अंबिका लिहिते हाय. आता त्यांना उत्तर मिळालं असेल की आम्ही काय बनवतोय, तर तुम्हाला पण हाय. डाळव्याच्या पिठाच्या करंज्या लाईव्ह
आणि त्याच्या सारणापासून सुरुवात आहे. हो. सारणापासून ते पिठाच्या करंज्या. त्याच्यामुळे सारणामध्ये प्रत्येक गोष्ट जी असते ती भाजून घेणं खूप हा, महत्त्वाचं आहे. तुमच्या या करंज्या 15-20 दिवस म्हणजे दिवाळी संपेपर्यंत हा. राहतात, व्यवस्थित राहतात. कारण गणपती आपले असतात 11 दिवस, तेव्हा हे अगोदरच हरताळका जागून केलेली असतात. आता आपला सुक्या खोबरा सुद्धा भाजून झालेला, आता मी बाउलमध्ये काढून घेते. आता माझी कढईचे कान तापलेत सरोज, माझा आता पडको थांबा वयो. थांबा, आता त्याला कपडा घ्यावाच लागेल, कारण कपडा नाही हा. घेतला तर ते हात भाजण्याची शक्यता आहे. हा. सुक्या खोबरा एवढ्याच रंगावर भाजा, मस्त लागतात हा. आणि एक सुगंध ठीक आहे. छान येतात सुक्या खोबरा. याच्यापेक्षा जास्त जर तुमचा वय असत तरी घातलास तरी चालात. 2 वाटी सुक्या खोबरा घातलास ना तरी थांबा. चालात, कारण खोबऱ्याचे सुद्धा करंजे असतात. हा, नुसत्या खोबऱ्याचे छान लागतात. आपण रव्याच्या करंजीच्या सारणामध्ये पण खोबरं घातलं हा. तर छान लागतं. आता ह्याला ना असंच काढावं लागेल ह्या कपड्याने, कारण ना हे चिपकलंय त्या बाकीच्या गोष्टी करपणार, हे जास्त करपत जाणार ना. आता आपला काढून झालेला आहे. पटकन ठेवलंय बघा, गरम होते कान तरी पण ठेवलंय पटकन. आता तीळ घेते आणि त्या तीळ मध्ये थोडस खसखस सुद्धा भाजून घेते. दोन्ही सुकं एकत्र खोबरं पण केवढं चांगलं भाजून घेतलं. हा, असाच भाजायचा, तो जो एक सुगंध येऊ व्हावा. सगळ्या गोष्टी भाजणं खूप गरजेचं आहे, हा. कारण नाही भाजलात तर हे टिकणार नाही ना, त्याच्यामुळे. आता कशी ही तडतडक लागली ना खसखस की आपण समजायचे आपले तीळ पण भाजतील. काजल लिहिते, माझी मुलगी 3 वर्षाची आहे, टिपाचे नाव डॉली आहे. लाईव्ह बघते तेव्हा माझी मुलगी म्हणते, मम्मी तुझा क्लास चालू झालाय का? बरोबर बरोबर. छान कमेंट होती. मुलगी पण, माझा पण भार्गव 3 वर्षाचा आहे, तो पण अशाच काय काय कमेंट टाकत असतो. म्हणजे आम्ही पावसात गेलेलो ना, तर तिकडे मातीच्या पाण्यामुळे चहा सारखा कलर आलाय, तर बोलतो, मी म्हटलं अरे तिथे चिखल आहे, तर मला म्हणतो चिखल नाही मम्मी, ती चाय ओतली आहे कोणीतरी. तर मुलं आजकालची खूप स्मार्ट असतात. तर मम्मीचा क्लास चालू आहे, तू पण बघ ऑनलाईन. हो, लाईव्हचं हेच असतं ना, एक शिकवलं जातं ना तुम्हाला तिथल्या तिथे. हा, हात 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 हात, अरे हा, परत कपडे गेलो. हे घ्या. आम्ही कोकणी मालवण लिहितो, ताईंनू माका उशीर झालो का? बाय बाय बाय, नाही झालो, नाही झालो. उशिरा झालास तरी चालत. आता सारणाकच सुरुवात केलं आम्ही. सत्यजी गावंडे लिहिता, हाय ताई, शुभ दुपार. हा, गुड आफ्टरनून. आता ह्याच्यात मी अर्धो रवा घालतोय, हो बघा, आणि हे 2 चमचे ठेवतोय. कशात तो तुमका माहिती असत ना तर सांगा लाईव्ह मध्ये खाली कशात कमेंट करा. जसं त्या दिवशी दिन दिवाळी किती जणांनी गाणं गेस केल्याने. ते टिपच अशी दिलेली, त्याच्यामुळे ते गाणं गेस करणं पण नाही, बरं वाटतं लोकांनी कमेंट दिल्या आणि ती गाणं गेस केलं ना तेव्हा. आणि तुमचा मनापासून धन्यवाद. जयश्री गडकर ची उपमा दिलास माका. त्या सावंत होत्या, शुभांगी, हा सुगंधा काय, शुभांगी सावंत काहीतरी होत्या. आता बारीक रवो घ्यायचो, करंजीच्या सारणासाठी बारीकच रवो घ्यायचो. आणि जर तुमचं बारीक नसत तर हाय भाजून दाखवते, बारीक नसत तर काय पर्याय. सत्यजित लिहिताय, हाय ताई, शुभ दुपार, वाचलं मी. विके लिहिताय, कुठली रेसिपी? आज डाळव्याच्या म्हणजे पिठाच्या करंज्या जे आपण करतो ना गावी, अख्ख्या चण्याच्या पिठाच्या करंज्या करतो, त्याचा ह्यो पर्याय म्हणून आज तुमका आम्ही डाळव्याच्या पिठाच्या करंज्या करून दाखवतो. ही पण पिठाची करंजी आहे ना, ती खूप चांगली, खूप चविष्ट होता आणि तुमका म्हणजे त्या चण्याच्या पिठाच्या करंजीची आठवण करून देता. पण हे थोडं वेळ कमी घेता, हा, म्हणून झटपट होता, म्हणून हे तुमका आज दाखवते. हा, काजलने लिहिलं, तुमचं रवा ठेवलात ना त्याच्यासाठी, मैद्यामध्ये घालून मळायचं का? बरोबर बरोबर ताई, धन्यवाद ताई, धन्यवाद. बरोबर उत्तर दिलेलं आहे, मैद्यामध्ये घालून मळण्यासाठी. मग ते तुमच्या करंजीला काय ते आवरण पण छान येतं आणि खुसखुशीतपणा येतो असं म्हणतात ना, नुसत्या मैद्याला तेवढं येत नाही. हा, जर तुम्हाला नाहीच रवा घालायचा असेल ना तर दुसरा पर्याय पीठ मळते वेळी सांगते, त्यामुळे लाईव्ह कसं जोडून राहा. आता सांगितलंय तर बाजूक होतलाच. हा, पण कसं असतं माहितीये, प्रत्येक रेसिपीचं टीप आणि काय असतात ना, म्हणजे जो कोणी दाखवता त्याचं तुम्ही पूर्ण फॉलो केलं तर ती रेसिपी फसणार नाही.
आणि जर तुम्ही पूर्ण नाही फॉलो केलात आणि स्किप मारून मारून केलं तर थोडंफार कुठेतरी आपला चुकतं आणि आपण म्हणतो अरे त्याची रेसिपी आपण बघलो केलो पण ती तशी जाऊ नाही. त्याचं खरा कारण तेच असतं. म्हणजे ज्यांची कोणची रेसिपी तुम्ही फॉलो करत असतात ती पूर्ण बघा, मग तुमका कळतं छोटे छोटे ज्या गोष्टी असतात ना ज्याच्यामुळे पदार्थ थोडं वर खाली होता. आता डाळव्या भाजूक वेळ लागला तेवढा नाही, अर्ध वाटी रवा भाजूक वेळ लागला बघा. म्हणून सांगते ना, रव्याच्या लाडूत पण तुम्ही रवा भाजते वेळी बघितलाच असाल. तरी ती मंद आचच मीडियम केले मी आता. बोले लय मंदावर नाही होता, आता मीडियम करतो. नाही रवा भाजूक तसंही हा आता वेळ मोठी लागतो. एकदम करू नको, मंद गॅसवर चालात पण ढवळत पण रवा कोया, म्हणजे चारी बाजून तुमका शेका कोय होतो. आता त्याचा रंग खय बदलत येलो बघितलास, तो पण म्हणत होतो माका किती वेळ हे करतो, गोल गोल फिरवतो. काय नाही आता त्याला बारीक करते नाही तर आता बारीक झालो हा. आता पूर्ण रवा करता. सुट्टा काढून घेऊया आपण. हा मग मी काढून घेते. कशात काढतलं थांबा, त्याला आता एक हे पाहिजे. सारणाकच आता एक आमका मिनिट. घाम येऊक लागलो. अजून आमका एवढी रेसिपी करूची आ मोठी. ऑक्टोबरची हीट सर्व सारख्या म्हणता करंजे म्हणजे हाती की पूच संपती नाही. हा ते तर आहे, हाती की पूचच असते. सर्व सांग साहित्य. चला आता आपण हे सांगूया. म्हणजे सांगते मी, हे तुम्ही डाळवं घेतलेलं आहे ते मी 1/2 किलोच्या आसपास घेतलंय. त्याच्यानंतर हे 1 वाटी सुक्या खोबरा, एकच वाटी, म्हणजे तुमची मीडियम साईजची 1 वाटी असते ना तेवढा. इच्छानुसार. हा आणि 1 वाटी हा रवा तुम्हाला घातला पाहिजे. आणि खसखस आणि तीळ 2 चमचे आणि मैदा 1/2 किलो घेतलाय आणि गूळ पण आपण 1/2 किलो घेतलाय आणि ड्रायफ्रुट्स घेतले तिथे. ड्रायफ्रुट्सची भरडी बघा, काजू बदाम. हा काजू बदाम दिवाळीच्या तयारीत आम्ही केलेली आहे, अशी भरड हा. दाखवलेली आहे तुम्हाला. वेलची काजू बदामची भरड तयारीत करून ठेवा. आणि ही वेलचीची पूड आहे ना ती आपण भरून ठेवलेली, हा. ती ह्याच्यामध्ये साखर नाही, मी इथे काढलेली आहे. काढून घेतलं ना, हा. तेच मी म्हटलं डब्बा रिकामी आहे. हा आणि आपल्याला तूप लागणार आहे, मला वाटतं जवळजवळ 2 चमचे तूप आणि मळण्यासाठी पाणी. आता आपला गॅस बंद झालाय. आता आपण सारणाची जवळजवळ तयारी झाली. आता हे आता सारणच पहिलं करून घेऊया. ती हा. ते थंड झालं की मिक्सरला लावून घेऊया. झालंय. त्याच्यानंतर परत आपल्याला ते वाटायचंच आहे. आता मिक्सरचंच काम आहे. कारण काय असतं माहिती, एकदा मी असं केलेलं, गरम गरम गोष्ट अशी घाई गडबड होती ना रेसिपी दाखवायची म्हणून गरम गरम गोष्ट मिक्सरला लावायला गेली तर मिक्सरचं भांडं असं पटकन उडालं. म्हणून कोणतीही गोष्ट ना गरम गरम लावू नये, कितीही घाई असली तरी. थोडं थंड झाली ना व्यवस्थित रूम टेम्परेचरवर मगच लावावं. आता झालेली दब आहे. झाली आहे, हा. दब झाली आहे. आता बघा कढई गरम आहे, तर त्याचा मी फायदो काय करून घेतलाय, ड्रायफ्रूट थोडे क्रंची होते. तसं ड्रायफ्रूट म्हणजे भाजूनच वाटलेले. हा भाजूनच वाटलेले. पण आता पण जरा नरमपणा येतो ना ठेवून ठेवून. एअर टाईट बर्डीमध्ये जरी ठेवला तरी नरमपणा येतो. बघितलास गृहिणी काही डोक्यात चालवतात. आता आपण ह्या डाळव्या ना वाटून घेऊया. सत्यजित लिहितोय मी पोल्ट्री फार्मवर आलो आहे. ओके, काय चिकन घ्यायला आलात की काय एवढ्या लेट पोल्ट्री फार्मवर? नाही अच्छा, तुम्ही चालवत असाल? नाही चालवत नाही, मी आलो आहे असं लिहिलंय. आता चालवत आहे असं लिहिलं असं तर माहिती नाही. असेल तिथून पण बघत असतील. काजल चव्हाण लिहिते मी लाईक डन केलं. हो, डबल टॅप करून तुम्ही लाईक करू शकता. हा जर व्हिडिओ आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनवर जे आहे ना लाईव्हवर तिथे, हा ही आजची जी रेसिपी आहे ना ती आपली डाळव्याची पिठाची करंजी आहे ना, त्याला पर्याय म्हणून आपण डाळव्याची करंजी करतोय. आणि ही करंजी आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवतोय, म्हणजे करंजीच्या सारणापासून ते करंजीचं पीठ कसं मळावं, त्याच्यापासून ते करंजी कशा लाटाव्या आणि कशा तळाव्या इथपर्यंत. मग शेवटपर्यंत नक्की राहा लाईव्हला, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्या करंज्या कशा होतात. आणि ह्या तेवढ्याच चविष्ट करंज्या होतात जेवढ्या आपण चण्याच्या पिठाच्या करंज्या करतो. आता ह्या बघा आपल्या करंजीमध्ये ना ह्या परत वाटूचा, म्हणून मी काय केलंय, कढई खाली उतरवलंय आणि ह्या थोडासा घेतलंय. आधी वाटूनच घेतलंय मी, ह्या जाड जाड वाटलंय. दिसत असत तुमका डाळीचे कण पण भुतूर, ह्या जाड जाड वाटलंय. आणि ह्याच्यातला मी अर्धा घेत आहे. आणि त्याच्यात ही ट्रिक तर बहुतेक जणांका माहिती असत, गूळ पिठात कसा मिक्स करायचा. पहिल्याचे इरडभर बायका आपले, कारण जात्यावर पीठ करायचे ना, तर इरडभर असं काय करायचे, हातीन मोडायचा हे अंगठ्याच्या खालची आहे ना तर दुखायचा. कारण मी पण बसलेले एकदा गावी मोडत. नाही करतात ते हातानेच मोडतात. पण आता काय म्हणतात, मिक्सर, आधुनिक पद्धत, चटकन शॉर्टकट काम.
हा त्यांनी लिहिलं ना, मी माझा पोएट्री फॉर्मच आहे, पण ते हा. पण गावरान म्हणजे गावठी कोण हे पण हा. आता आपलं मस्त गुळ मिक्स झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला आता शॉर्टकट रेसिपीमध्ये भरपूर सारे आम्ही तुम्हाला शॉर्टकट दाखवतोय. आता हे जे होतं ना आपलं हा. काजूची भरड तापलेली, त्यातच मी आता हे सगळं मिक्स करते. आणि हय जर तुम्ही जाडो रवो घेतला असाल ना, तो सुद्धा वाटून घातलास तरी चालात. आता ह्या उरलेला पण मी याच्यात घालते. हे खोबरा पण घालूचा हा. ह्या इतर बाजूक रवलेला. हम्म. आपली आता वेलचीची पूड संपलेली आहे. आता आपला पुढच्या रेसिपीसाठी नवीन बनवायची लागतली. हम्म. आता हे 2 आहेत ना, 2 बॅच. आता दिवाळी ना नुसती दिवाळी नसता बघा, दिवाळीमध्ये पाडवो पण असता. म्हणजे नवऱ्याक पण मान असता की नाही, त्याच्यानंतर भावाक पण मान, दुसऱ्या दिवशी भाऊबीज. तर दरवेळेस दिवाळीची गाणी काय गाणार, तर आता मी भाऊबीजेचं गाणं गातलंय. आता फेमसच हा. मिक्सरचा आवाज होता तो, मी गाणं नाही गायले, नाही तर म्हणशाल स्नेहा गाणं गायलं की काय. हा. ते जेव्हा गुळ वाटलं जातं ना, तेव्हा हा. गुळ जरा जाडसर असतं दगडासारखं हे. पण इथे बघा रवला कायच नाही, ना डाळव्याचे कण ना तुमच्या गुळाचे खडे, कायच रवला नाही. आता ह्याच प्रोसेसला तुमका किती वेळ लागलो असतो. बापरे, हा. अर्धो 1 तास. आता ह्या थोडासा आधी गुळ जर तुमचा हय मिक्स कमी वाटत असत, वायच खाऊन बघ गोड, कारण आपल्याला सगळा मिक्स करूचा. कमी कमी आहे ना. आहे. हा, मग आता परत घेतोय, कारण गुळ कमी पण, थोडंसच घ्या, कारण ह्या येतला बघ. हा, मग टाका थोडासा टाकतोय, खूपच कारण कमी 1/2 लागतंय. किलोचा अंदाजाप्रमाणे घेवा तुम्ही. 1/2 किलोच्या डाळीला 1/2 किलो गुळ या आमचा हा. अंदाज आहे. तेवढे गोड व्हाय हो, कारण सारण काय चव नसतं हा, ना. सारणाला चव नसते. सारणार नाही, कवराला. दोघा पण सारणाच बोललो. नाही, कवराला हा, बरोबर. कवराला. आता वायच खडो ठेवतोय, यो बघा एवढं लिंबा एवढं, बाकी सगळा गुळ मी घातलंय. 1 चमचा गुळ मी ठेवून दिले. कोण इली आज काय करतोय आपण, सांग सरोज. डाळव्याची पिठाची करंजी. हा. आता मी पिठाचीच बोलणार. हा, पिठाचेच बोल आता. हा, आता पिठाचीच करंजी आता बोलणार, पीठ तयार झाला. आता हे कोणाक माहिती नाही, अख्खे चणे घेतलं की डाळव्या घेतलं. पण आम्ही घेतलं डाळव्या. हा. आणि त्याच्यामध्ये आता आपण गुळाचं परत एकदा चव बघूया. हा, आता मिक्स बघ. करून घ्या. हा. हा, आता साहित्य आपण 1/2 किलो मैदा घेतलाय. काय आधी. आता बरोबर आहे. हा, आपण 1/2 किलो मैदा घेतलाय. सगळं साहित्य 1/2 किलो घेतलंय. हा, डाळ 1/2 किलो, गुळ 1/2 किलो आणि मैदा 1/2 किलो. त्याला अर्ध वाटी म्हणजे 100 ग्राम रवा असेल, त्यातला 50 ग्राम मी सारणात घालणार आणि 50 ग्राम आहे ते म्हणजे 2-3 चमचे आपला करंजीच्या कवरात घालणार. आणि अर्ध आपण सुकं खोबरं घेतलं. 1 वळ सुक, बरोबर ना. नाही, अर्ध वळ. अर्ध तेच 1 वळ. वळ म्हणजे अर्ध. पूर्ण गुडगुडो म्हणजे नारळ. हा, आता ह्या तीळ आणि खसखस एकत्र भाजलेली. खरं म्हणजे आपल्या गावच्या करंज्यामध्ये खसखस असतात. आणि हो रवो, बघ रवो पण रवो आणि खसखशी सारखंच भाजलंय बघा, मस्त भाजलंय ना. आता ही वेलची पावडर. आता सगळा झाला आपला सारण तयार झाला. आता तू या ढवळ, मी पिठ मळावची तयारी करते. हे बघा, आता ह्या आपण सगळा एकजीव करून घ्यायचं. पीठ मळूचा बघा, हे सारण आपलं मला वाटतं आता 1/2 किलो म्हणता हे सारणच खूप जास्त झालेलं आहे. बघा, तेवढ्या माहिती भावतला, कारण खुळखुळी करूची नाहीत, पूर्ण भरलेली. हा, वेड्याच्या बायकोन घेतल्या नव्हती करंजी, त्याका वाटलं खुळखुळ म्हणून काहीतरी वाजवत चाललो. अशी नाही, म्हणजे पूर्ण भरलेली करंजी करायची. त्याच्यामुळे एवढं सारण हे लागणार. म्हणजे 1/2 किलो मैद्याला 1 किलो सारण लागतं. जे आपण बनवतो ना सारण आतमध्ये. रव्याच्या पिठाची जरी तुम्ही करत असाल तरी तुम्ही सारण हवी असेल रेसिपी तर तुम्ही सांगा सारणाची, आम्ही नक्की तुम्हाला दाखवू.
माझ्या परब किचनमध्ये भरपूर रेसिपी आहेत, पण काय होतं मागच्या रेसिपी जाऊन बघितल्या जात नाही ना, त्याच्यामुळे दरवर्षी आम्ही नवीन काहीतरी थोडंसं दाखवायचा प्रयत्न करतो. कुणाची काही टिप्स असेल किंवा कुणाचं काही आज आपण suggestion परब असेल. किचन मध्ये करतोय डाळव्याच्या पिठाच्या करंजा. आता हे अख्ख्या mix चण्याच्या झालेलं आहे. पिठाला पर्याय म्हणून सबस्टिट्यूट म्हणतात ना इंग्लिश मध्ये, त्याला म्हणतात सबस्टिट्यूट. ज्याका अगदीच वेळ नाही आणि त्याका ती खावचीच ह्या वर्षी, त्याच्यासाठी आम्ही हो पर्याय आणलो. आता एकच चमचा बघा मी तूप घेतलंय. कशासाठी? मोहनसाठी. लायटर, तेल सुद्धा वापरलास तरी चाला. आता हो अरे हा, तेलावरून आणि तुपावरून मला आठवलं, एका ताईने कमेंट केलेली की तुम्ही ह्याच्यातल्या रव्याचे लाडू जे आहेत ते तुपातले दाखवले, तर जरा एकदा डालड्यातले दाखवा. तर वहिनी तुमच्याकडे वेळ असेल किंवा काय असेल तर ते डालड्यातले प्रमाण सांगा, नाही तर ते डालड्यातले दाखवा. चालेल. कुठली तूप असो की डालडा असो, तुम्हाला प्रमाण हवं असेल तर ते विरघळून घ्या, वितळवून घ्या. भले तुम्ही बाहेर काढून ठेवा, थोड्या वेळाने वितळेल तसं करा, किंवा तुपाचं मोहन आपल्या रव्याच्या लाडू चालतं. आता आपण थोडंसं मीठ घालूया ना. हा, याच्यात मीठ घाल. या सारणामध्ये थोडंसं मीठ, कारण मीठ असावा, कारण मगाशी बोललो ना कवरला मग चव नाही येत, मग थोडं मीठ घातल्याने जरा जास्त नाही मीठ घालायचा. आता वायच ह्या पण दे साखर पण. हा, हेच मी सांगत होते, कवरात वायच ना साखर घालायची. पिठी साखर घातलास अतिउत्तम. चला आपण आपल्याकडे आहे पिठी साखर आहे, मग तीच घाल. पिठी साखरच घाल. अर्धा चमचा घाला, जास्त नाही. आता ह्या पाव किलो पिठात अर्धा चमचा बसा. साखरेची पिठी साखर करून ठेवली. कसं असतं, दिवाळीला तयारीला आपण उभे राहतो ना, तर ह्या सगळ्या पूर्व तयाऱ्या करून ठेवायच्या, म्हणजे आपल्या कसा वेळ वाचतो. बस. तर आता तुम्हाला एक व्हिडिओ करून दाखवू आम्ही की बाबा दिवाळीची पूर्व तयारी. अजून 1 आठवडा आहे ना, म्हणजे ज्यांनी अजून तयारी केली नसेल तर तुम्ही पटापट या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करा. आता जे आता आलेले आहेत त्यांना मनापासून स्वागत पण आहे आणि धन्यवाद पण आहे. आणि आज आपण करतोय डाळव्याच्या पिठाच्या करंजा, म्हणजे चण्याच्या पिठाच्या करतो गावी तशाच. गणपती खालास ना, आता दिवाळी खय असे बनवून खावा. नाही पण तरी पण हे बघा, आता ह्याला धूर येतो, कडकडीत मोहन झालं पाहिजे ना, स्लो गॅसवर. मीठ साखर सगळं मिक्स केलंय आणि आता ह्या एकटही करतोय. गॅस बंद कर सरोज. चला आता हे बघा, इतपत धूर यायला पाहिजे एवढा. आता मी हे तेल बंद करून घेते बघा, कारण कसं असतं, आता ह्याच्यावर आपण हे बघा असा फसफसात वया. फसफसला म्हणजे तुमचा मोहन बरोबर झाला आणि एक सुगंध छान येलो बघा. मैद्यात गेल्यावर, रव्या आणि मैद्यात गेला. प्रथम असा हाताने ह्या करून घ्यायचा, कारण तूप गरम असताना. आता हे छोटे छोटे जे आम्ही टिप सांगतो ते तुम्हाला आवडतात की नाही, हे जर आवडले असतील ना, छोटे छोटे एकदम छोटे छोटे बारीक, म्हणजे ह्या बघायला गेला तर टिप पण नाही. रोजच्या ज्या गृहिणी असतात त्यांना माहिती असतं की बाबा हे असं केलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, पण तरी पण आम्ही सांगतो का, आता कारण आम्हाला वाटतं की बाबा कोणतरी नवीन असेल, ज्याला माहिती नसेल, किंवा जे चुकून असं करता करता असं जातो ना हात पटकन, तर त्या कुठेतरी आमचा टिप ऐकल्यानंतर काळजी घेतील, म्हणून आवडले तर परत डबल लाईक करा. त्याच्यामुळे आम्ही छोटी छोटी एकदम छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना, ज्या निग्लेक्टेबल म्हणतात ना, त्या सुद्धा आम्ही तुमका टिप म्हणून देतो. जर नाही आवडलं तर खाली कमेंट करून पण सांगा की बाबा ताई एवढे छोटे छोटे टिप नका सांगू, आमका माहिती आहेत, कारण असतं ना प्रत्येकाचं अनुभव आणि गोष्टी. आता कुणाची कमेंट आहे का वाचूया. अरे आहेत रे, बऱ्याच राहिल्या. पूनम राहिलेली इथे, बाळंतिलीला तेटात ते हिरवे पोळी देतात, ते हिरवी पोळी कोणची टाकली नाही ती दाखवा. ओके, बाळंतलीला देतात ती हिरवी पोळी, नारळ पोळी कुठली देतात तो नाही माका माहिती. आम्हाला खरंच नाही माहिती. कमेंट करा तुम्ही, सोयीन करा, आमका कळत असेल. थोडा पाणी घालून मी मैदा आता मळून घेते. साधाच पाणी घ्यायचं असता, ह्या काय तुमका सांगाक नको, तरी पण आपला सांगतोय. सुहासिनी रहाटेल इथे, तांदूळ पीठ बिरुटे बनवून दाखवा. चिरोटे मैद्याचे पण होतात ताई. हा, पण त्यांनी लिहिले तांदूळ पिठाचे. शंकर डोंगरे लिहिते हाय, शुभांगी देसाई नमस्कार लिहिते. चेतना लिहिते कोकण सिंधुदुर्गची कोणती आहे. ओके, आम्ही कणकवलीचे आहोत, पण सध्या विरारवरून बोलतो आहोत, लाईव्ह आहे. प्रीतम लिहिते ताई तुम्ही कुठून आहात. ओके, तेच उत्तर आहे, आम्ही विरारवरून लाईव्ह केलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा लागतं. हा, सिंधुदुर्ग जिल्हा लागतं, पण विरार मध्ये आता आपण आहोत ना.
आणि कणकवलीला सिंधुदुर्गच जिल्हा लागतो. हा. पूर्ण कोकण आपला सिंधुदुर्ग. मग तो देवगड असांदे, हा. कणकवली असांदे की कायो असांदे. अश्विनी परबने डबल टॅप करून लाईक केलेलं आहे. धन्यवाद पूनमने धन्यवाद ताई, मनापासून नारळाच्या धन्यवाद. नारळाच्या पाल्याची आम्ही नाही देत, मला वाटतं आपण तर नाही देत. मला नाही माहिती रेसिपी, पण तुम्हाला माहिती असेल तर आमच्या मोबाईलवर तुम्ही रेसिपी पाठवा, आम्ही नक्की ट्राय करून बघतो. आणि तिचं जर अशी झाली तर आम्ही ती रेसिपी नक्की दाखवतो. लता लिहिते, ताई मी नवीन सबस्क्रायबर आहे पुण्यावरून. मनापासून धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. प्रीतम लिहितोय, मी राजापारवरून. रोशनी लिहिते, तुम्ही दोघी कोण आहात? आम्ही दोघी जावा जावा आहोत. जावा जावा. मी सरोज आणि ह्या स्नेहा. जान्हवी लिहिते, करंजीचं कवर मऊ कसं करावं? चला आता त्याचं उत्तर काय आहे. मऊ हवाय की खुसखुशीत हवाय? मऊ झालं तर मग करंजा मऊ होतील ना. हा. खुसखुशीत आणि बघायला गेलं ना, हा. आपण गुळ वापरतो आणि पीठ, गुळाच्या शक्यतो हा. मऊच होतात. हा. आणि खुसखुशीतपणा हवाय तर कडकडीत मोहन टाका. आणि जर मोहन न टाकता जर तुम्ही केलं तर तुमच्या मऊ होऊ शकतात. हा, मग त्याच्यामुळे कडकडीत तुपाचं किंवा तेलाचं. हा, मग ते कवर तुमचं खुसखुशीत होणार. हा, कारण मऊ या पडतात पिठाच्या ज्या करंज्या असतात गुळ ना, असतं ना हा. त्याच्यामध्ये, गुळ एकदा तेलात तळतं. तळतेवेळी गेलं की हा. ते विरघळतं आणि विरघळल्यावर त्या नरमच पडतात. आता हे काय करूया, 10-15 मिनिटं झाकून ठेवूया. आता हे सगळं आवरून घेऊया आणि आपण आता लाटायची आणि साच्यातल्या पण थोड्या दाखवतो एकाच साईडच्या. सुरुवात करूया. आज आपण करतोय डाळव्याच्या करंज्या. आजची रेसिपी आहे डाळव्याच्या पिठाच्या करंज्या, ज्या एवढ्या छान लागतात, पण त्या मऊ पडतात, त्या खुसखुशीत राहतात, खूप छान चव लागते. मऊ पडल्या तरी त्यांची जी हे असतं ना, म्हणजे त्याचं चवीला कमीपणा येत नाही. तर त्या तुम्ही करून बघा. जर कोणाला आवडत असतील ना पिठाच्या करंज्या आणि जमत नसतील ते लाल चणे भाजारे, नंतर ते भरडारे, ते जर जमत नसेल तर मग तुम्ही ह्या डाळव्याच्या पिठाच्या करंज्या करून बघा. हे बघा, त्याचं सारण आपण केलंय. सगळं प्रमाण 1/2 किलो घेतलं, म्हणजे डाळवं आपण 1/2 किलो घेतलं. त्याच्यानंतर गूळ आपण 1/2 किलो घेतला आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी सुकं खोबरं भाजून घातलं. त्याच्यानंतर आपण 2 चमचे काळे तीळ किंवा सफेद तीळ जे असतील ते, सर्रास गावी काळे तीळ वापरतात, पण आम्ही आता सफेद तीळ वापरतो. पारंपरिक रेसिपीत काळे तीळ असतात. पारंपरिक जी रेसिपी असते त्याच्यात काळेच तीळ असतात. आणि त्याच्यानंतर आपण वेलचीची पूड टाकली, जी म्हणजे बोलतात ना थोडंसं टेस्टला इन्हान्स करण्यासाठी, आणि ड्रायफ्रुट्स वगैरे टाकले. आणि त्याच्यानंतर आपण त्याचं हे सारण बनवून घेतलं आणि मिक्सरला लावलं. गूळ आणि डाळवं मिक्सरला लावल्यामुळे काय झालं, गूळ आणि डाळवं मिक्स करायचं ते पीठ आणि बनवतात ना सारण, ते प्रोसेस थोडी छोटी झाली. आणि त्याच्यानंतर आपण हे काय करून घेतलं म्हणतात, सारण झाल्यानंतर आपण पीठ मळून घेतलं. हा, मैदा घेतलाय आपण 1/2 किलो मैदा घेतलाय. आणि 1/2 किलो मैद्याला आपलं हे 1 किलो सारण तयार आहे. लागतंच एवढं सारण, कारण ह्याच्यामध्ये आपण सारण भरून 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 करंज्या बनवणार आहोत. आणि हा मैदा जो आहे 1/2 किलो, त्याला 1 चमचा वहिनीने तुपाचं कडकडीत मोहन घातलं. आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी जो रवा आपण घेतलेला ना, 1 वाटी रवा घेतलेला, त्यातला अर्धा रवा आपण सारणात घातला, ते सांगायचं राहिलं भाजून. आणि अर्धा वाटी जो रवा राहिला उरला तो आपण मैद्यामध्ये 100 ग्राम घेतला. 50 ग्राम आपल्या सारणात, 50 ग्राम आपल्या ह्याच्यात कवरमध्ये. आणि तो पीठ मळताना आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडी पिठी साखर घातली, त्याच्यामुळे कवराला टेस्ट येईल. नाही तर कवर कसं बेचव लागतं ना, मैद्याला स्वतःची चव नसते म्हणून. अशा प्रकारे आता हा मैदा आपण साध्या पाण्यामध्ये, हा गरम पाण्यामध्ये नाही, साध्या पाण्यामध्ये मळून घेतला. आणि आता 10 मिनिटं आपण झाकून रेस्ट करण्यासाठी ठेवला. आणि तोपर्यंत बाकीची आता तयारी. हे बघा, ही कढई आता इथे. आता कुणाचा काही प्रश्न असेल. सायली लिहिते, मी पुण्यावरून. शुभांगी देसाईने लाईक केलेला आहे, डबल टॅग. धन्यवाद ताई. हां, जान्हवी कुलकर्णी लिहिते, उत्तर दिल्यावर त्यांनी म्हटलं धन्यवाद. त्यांनी लिहिलं ना खुसखुशीत कसं करावं त्याचं उत्तर. अश्विनी परब लिहिते, नमस्कार गावाल्यांनो. नमस्कार, कसे आहात सर्व? अक्षता लिहिते, बाळतिणीला हिरवी पोळी म्हणजे नारियळाच्या पोळ्याची पोळ. आता हे आम्ही काय बनवत नाही ना, खरं सांगायचं तर. त्याच्यामुळे जर कोणाकडे रेसिपी असेल ना तर तुम्ही नक्की द्या, म्हणजे कसं जे बनवत नाही त्या सगळ्यांना कळेल की अशी काहीतरी रेसिपी असते जी बाळंतिणीला दिली जाते. तर आमचा नंबर आहे 9766549535. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ही रेसिपी तुम्ही सविस्तर पाठवा, ज्याला कोणाला माहिती असेल. आम्ही नक्की ती रेसिपी शूट करून दाखवू. म्हणजे मला बाळंतिणीला, म्हणजे मी होती तेव्हा तर मला नाही दिली गेलेली. माझ्या पुढच्या ज्या कोणी असतील आता सध्या डिलेव्हरी, त्या नक्की रेसिपी ट्राय करते. रोशनी लिहिते, सबस्क्राईब केलं मी, थँक्यू सो मच. ताई. लता लिहिते, ताई कृपया सर्व दिवाळीचा फराळ दाखवा, संजोरी सुद्धा.
सांजोरी. पण त्यांनी संजोरी हा, लिहिलंय. सांजोरी हा असते ती. हा सांजोरी. पूनम लिहिते कोकणात डाळवे भेटत नाही मग. हा. कोकणात आता डाळवे भेटत नाही मग. लाल चणे सांगितले गावचे फुटाण्याचे चणे चणे. ते गावतात असा काय नाही. हा. चणूक सगळीकडे गावतात त्याच्यात तो टाइमपास ते गावतात ना आपल्याला, जे आपण हा. त्याच्यावरती साल काढायची. हा, ते भाजून घेतलास की त्याची पण साल निघता, नाहीतर असे खाते ते भाजलेलेच असतात, साल निघता. फक्त खारट आणि हळद मारलेले घेऊ नको. आणि खरं सांगू, चण्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, त्याच्यामुळे चणे हे खावे. आपलं हिमोग्लोबिन पण वाढतं आणि आपला बायकांना जो आता 5-10 मिनिटं तरी झाली आहेत ना, तुमका तर दिसलाच झाली आहे, असेल. हा. सगळी आवार करता आता हे झाकण काढलंय मी. हा, किती ठेवायचं झाकण आता तुम्ही विचारत नाही, पण आमचे जे बंधुराज पकडून आहेत ना ते विचारतात. बरोबर आहे, तुमची प्रश्न आता ते सुद्धा कधी कधी कामावर असल्यावर विचारतात प्रश्न. तर बरोबर आहे, का ठेवायचं तर रवा तो किती पाणी शोषून घेतात त्याच्यासाठी हा झाकण मारून ठेवायचं, म्हणजे रवो कसं एकजीव मैद्यामध्ये होऊन जाईल. आणि नाहीतर हे बघा, हे जे पीठ मळलंय ना वहिनी, थोडा कडकच मळलं, एकदम पातळ. मग त्याचा आता आपण तेल लावून रगडून आपटून धोपटून मळाखवाया. करंज्याचा पीठ सुद्धा जसा आपण पुरणपोळीचा मळतो तसा मळाखवाया. सुवासिनी रहाटे लिहिते गावी भिरटे तांदळाच्या पिठाचे गुळ घालून दाखवतात. बिरडे. ओके, भिरटे लिहिलं. बिरडे आपल्याकडे आहेत. नाही, टाईप करतोय चुका होतात ताईनू, होतात. माझ्या पण होतात, म्हणून मी कधीच टाईप करत नाही, लिहून फोटो पाठवतो. तांदळाच्या पिठाची बिरडी असा आपल्या गणपतीच्या व्हिडिओ मध्ये असा. तरी ह्या वर्षी नाही केलं आम्ही, हवी असेल रेसिपी तर आम्ही नक्की दाखवू. तांदळाच्या पिठाची बिरडी आम्ही करतो, मस्त लागतात. ती पण महिनाभर टिकतात. हा, बरोबर आहे ताईंचा. प्रेरणा लिहिते हाय. कोमाक्षिनी लिहिते व्हॉट इज कुकिंग टुडे बाय बोथ. ओके, आम्ही डाळव्याच्या पिठाच्या, चण्याच्या पिठाच्या म्हणा किंवा डाळव्याच्या पिठाच्या करंज्या करतोय, खुसखुशीत करंज्या ज्या गावी करतात गणपतीला त्या. पण आपण इथे सर्रास जे कोकणी आहेत, मालवणी आहेत, ते पण इथे करतात दिवाळीला. थोड्या रव्याच्या करतात आणि थोड्या या डाळीच्या पिठाच्या करतात. त्याच्यामुळे म्हटलं की आज आपण तुमच्यासाठी ही रेसिपी दाखवू. उत्तमा लिहिते थम्सअप. उत्तम गायकवाड लिहित आहेत. अरुणा सेड हाय. विद्या लिहिते आज काय बनवतायत? डाळव्याच्या पिठाच्या खुसखुशीत करंजा. नुसत्या करंजा नाही, आपल्या खुसखुशीत छान. मध्ये मध्ये आपटताय आणि मध्येच कडे गोटा घालताय बघा, थंड आहे ना म्हणून तेलाचा हात घेतोय. तुम्ही म्हणतात गरम तेलात बोट बुडवताय काय? खाली गॅस बंद आहे. विद्या लिहिते मी पण लाईक केले, थँक्यू सो मच. डबल टॅप करून आतापर्यंत तुम्ही लाईक करू शकता. मंगेश लिहिताय तुमका 100 वेळ नमस्कार दोघींका. हे वाटतं ते गेल्या वेळेस. धन्यवाद दादानो, आम्ही पण करतो, 2दा झालो. आता संपेपर्यंत 101 होतील. मंगेश लिहिताय तुमका दोघी बोलण्यात हुशार असतात. अरे थँक्यू. सीमा लिहिते हाय. मंगेश लिहिताय मी तुमच्यासारखा बोलायला शिकलो. शिकलास, बरा केलास, अगदी बरा केलास. आता हे बोलल्यावर कधी कधी काय कमेंट लिहितात, ताई कमी बोला, रेसिपी दाखवा, कमी बोला, रेसिपी दाखवा. पण कोण म्हणतात काय माहितीये, मालवणी भाषा एवढी गोड आहे ना की तुमची रेसिपी बाजूक ठेवली, आम्ही मालवणी भाषा ऐकतो ता पण लिहितो. आता आमका जी आवडतात ती आम्ही कमेंट धरून चालतो. रोशनी लिहिते ताई माझे पण रोना कवीचं चॅनल आहे. ओके, अच्छा. सारिका लिहिते रविशंकर मायावती रवा नाही घालत. ओके, तिचं नाव आहे रविशंकर मायावती रवा नाही टाकत. असं नाही टाकत, पण आपल्याला कवर जर व्यवस्थित हवा असेल, आता भरपूर रव्याची करंजी केली तरी रवा घालतात. रवा घालून बघा, करंजीचं कवर आहे ना छान होतं, खुसखुशीत होतं. नुसत्या गावी जर पारंपरिक केला तर ते नुसत्या मैद्याच्याच करतात. ताईंचं बरोबर आहे ते, नुसत्या मैद्याच्या. पण आम्ही पारंपरिक करतच नाही आहोत ना, आपण त्याला पर्याय म्हणून डाळवं घेतलेलं आहे. ट्विस्ट के साथ रेसिपी. ऋषिकेश लिहिताय कोणती रेसिपी? तर डाळव्याच्या पिठाची रेसिपी, जी आपण चण्याच्या पिठाच्या रेसिपी सारखीच होते, टेस्ट लागते. हे आता मी मैदा मळून घेते. मी तुम्हाला सांगितलं ना 15 ते 10 मिनिटं ठेवायचा. 5 मिनिटात मी उकलले, तर तुम्ही काय खाली कमेंट मध्ये सांगितलंच नाही काही 5च मिनिटं झाली, तर आता 5 मिनिटं मी मळान घेते. ऋषिकेश सुर्वे लिहिते. अशोक बांगारे लिहिते हाय. वासंती पटेल लिहिते हाय. अँथोनी हाय. आरती कांबळे लिहिते हाय. काय बनवता आहात? तर डाळव्याच्या पिठाची करंजी, जी चण्याच्या पिठाची करंजी आपण गावी बनवतो ना गणपतीला, ती बनवतो, पण थोडीशा ट्विस्ट सकट. साई नितीन लिहितोय ओम साई राम. ओम साई राम दीदी, तर तुम्हाला पण ओम साई राम. वर्षा लिहिते हाय.
खरंच हाय. त्याच्यानंतर सुहासिनी राठे लिहितो आम्ही वैभववाडीचे आहोत. ओके, वैभववाडीचं. शोभा यादव लिहिते आप दोनों देवरानी जेठानी हो क्या? एकदम सही पकडा. देवरानी जेठानी बरोबर है, ताईंनो, बरोबर. ये जेठानी है, मैं देवरानी हूँ. अक्षता राणे लिहिते तुमचा गाव खया, तर आमचं गाव कणकवली श्रावण म्हणान गावात या. वेदिका लिहिते हाय, काय चालू आहे? आज चण्याच्या पिठाची करंजी जशी गावी बनवतो तशी डाळव्याच्या पिठाची करंजी. वेदिका लिहिते दिवाळीचा, हो दिवाळीसाठी. संगीता लिहिते स्नेहा पण आपल्या मालवणी लोकांमध्ये चण्याच्या पिठाचे सारण करतात, त्याची चव छान लागते. ते तर आम्ही म्हणालो, आम्ही आधीच सांगितलं त्याची चव कोणी घेऊच शकत नाही. डाळवा नाही की ते चणे पण चणे नाही. पण नाही. पण ती आता आपल्या वही करूचीच हा, उष्टवूचीच हा, तर असा पर्याय. त्याचा वेळ जास्त लागता. आम्ही आधीच सांगितलं त्याचा वेळ जास्त लागता. बोलता बोलता मी गोळे सुद्धा करून सरिता लिहिते मी कोल्हापूर वरून बोलते. ओके ओके ओके, कोल्हापूरवरून. धन्यवाद ताई. आपलं जवळच आहे ना, कोकणाच्या जवळच आहे कोल्हापूर, हो. बाजूलाच. वेदिका लिहिते सरिता हाय. ओके, तिचं नाव सरिता आहे. विभा लिहिते करंज्याचं मी आता पीठ मळून घेते, ते छोटे छोटे गोळे करून घेते जोपर्यंत त्या कमेंट वाचता तोपर्यंत. कारण करंज्याची रेसिपी खूप मोठी असता आणि कमेंट पण खूप मोठे मोठे आहेत. कुणाची मिस होईल तर मग खाली परत करा ताईंनो, तुम्ही कोण दादांनो असाल त्यांनी तर तुम्ही परत करा, कारण एखाद दुसरी कमेंट कशी राहून जाते. वर्ष लिहिते हाय, मी पण रत्नागिरीची. हो, आपण सगळे कोकणपट्टा इकडेच येतो. विद्या लिहिते अगं मी विद्या 55 वर्षाची आहे, तरी पण तुमचे व्हिडिओ बघून पदार्थ बनवते. बघा, मी नवशिक्यांचं बोलत होते, इथे तर 55 वर्षाचा. धन्यवाद धन्यवाद. खूप छान होतात. आज चकलीची भाजणी केली तुम्ही दाखवल्याप्रमाणे. त्या आहेत संभाजीनगर औरंगाबाद वरून, जी गेल्या वेळेस आम्ही लाईव्ह केलेली चकलीची भाजणीची रेसिपी ह्या मंगळवारी केलेली ना वहिनी? बुधवारी केलेली ती. जर तुम्हाला कोणाला बघायची असेल तर नक्की बघा. मानसी लिहिते वहिनी फुटाण्याची करंजी गेल्या वर्षीपासून करतोय, अगदी मस्तच होता गो. अगदी नवशिक्यांनी पण नक्की ट्राय करायची. धन्यवाद. आता मी लाटते आहे, हळूहळू ही लाटून घेते. तिथल्या तिथेच मी लाटते, पारी जास्त चिरण नको. जसे काही जास्त गोळे झालेले नाहीत, मी गोळे मोजूनच घेतलंय. सारण रवला तरी काय त्या खराब होणार नाही, कारण आपण सगळे जिन्नस भाजून घेतलेले असत. विशाखा लिहिते मला थोडा उशीर झाला ताई, सॉरी मी कमेंट केली होती की पिठाच्या करंज्या दाखवा, पण मला उशीर झाला कारण भात कापणी चालू आहे. अरे वा वा, पण मी नंतर बघीन पूर्ण. काही हरकत नाही, धन्यवाद बघितल्याबद्दल. सुरेखा लिहिते खूप चहा करता सगळे, खूप छान करतात चहा झालाय ते सगळे पदार्थ, अशी कमेंट होती. आता इथे पाणी लावायला पाणी नाही घेतलं का? असा पाणी असा ना. असं. रोहित लिहितोय नमस्कार ताई, शुभ दीपावली. तुम्हाला पण शुभ दीपावली. जर कुणाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की डबल टॅप करून लाईक करू शकता, खाली कमेंट करू शकता. तुमचे काही फटाके पण फुटतात. तुमचे काही प्रश्न असतील ते पण तुम्ही लाईव्ह वर विचारू शकता. आणि काही सजेशन असेल किंवा तुमच्या काही टिप्स असतील त्या सुद्धा तुम्ही आम्हाला नक्की द्या, आम्ही त्या नक्की फॉलो करू, कारण प्रत्येकाकडून शिकण्यासारखं असतं. आता आपण चिरणं असतं आपल्या या पारंपरिक, त्यांना पण करू शकतो. किंवा आता म्हणतात ना आधुनिक पद्धत वेगवेगळे. हे बघा, काट्याने असे रोवायचे दाबून. पहिली करंजी उचलून बघायची, नाही तर थयच चिटकात पाणी लावले, थयच घेतलेले मी, उचललंय आणि अशी रोवायचे. हे रोवलास ना की परत दुसरो चमचो घ्यायचो आणि हय अशी ना अशी डिझाईन द्यायची. ही बघा, ही डिझाईन जर तुमका आवडली ना तर लगेच स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भार्गव पण माझं सांगतो, लाईक करा, शेअर करा. बघा काय भारी गमता की नाही. भारी झाली तर नक्की डबल टॅप करा आणि लाईक करा ताईनू. ताट घेता आता काढू करंजी ठेव. होचे थांबा मी दाखवते. आता बघा तुम्हाला ही सांगते. ही बघा कशी वाटली बिना साच्याची डिझाईन. आवडली तर नक्की डबल टॅप करून लाईक करा. ता नाही गो ता ताट नाही थांबा. आता बघा, आता जास्तीचे असतील तर हा पर्याय बरोबर आहे. तो की मोठी परात घेतली, त्याच्यामध्ये मी हा सुती कापडा घेतला, पण तो ओला केलेला आहे. कारण आपण लाटून पिळला, एकदम सुका ओला करून पिळला. कारण आपण लाटून ठेवणार. ह्या करंज्या ज्या असतात ना त्या मैद्याच्या असतात, त्या अशा तळल्या जातात. मग तेलात गेल्या ना की त्याने काय होतं, ते म्हणजे फुटतात आणि मग ते सगळं सारण आहे ना ते तेलात जातं. म्हणून काय करायचं, असा सुती कपडा घ्यायचा, म्हणजे आपलं तिथे लाटायचं पण काम होतं, करंज्या पण व्हायचं काम होतं
आणि तेलात गेल्यानंतर ह्या करंज्या फुटत नाही. नाहीतर इथे फुटल्या ना की काय होतं माहिती, आपण चेक करतो आणि परत ह्या उघडाव्या लागतात आणि मग ह्या साईडने ह्यातलं उचल, हा. डिझाईन बिघडतली. अरे हो, मग बरं आतलं हे सारण आपल्याला काढावं लागतं आणि परत हे जे पीठ आहे ना त्याला दगडाने मळा, नाही तर काय काय करा, डोकंदुखी असते ती. म्हणून हा असा सुती कपडा घ्या, ओला कपडा घ्या, थोडं ह्या पिठावर पण टाकतात. एकट्याने जर करत असाल ना तर असं करत राहा, कारण एकट्याने करायच्या, ठेवायच्या, परत तळायच्या, असं हा. करा. असं करा आणि जोडीला जर तुमच्या असेल तर पटापट तुम्ही करू शकता. आणि आता नंतर आमची झाल्या जोडी आहे की तशी. हा, आणि नंतर झालं ना, एक साईड झाली ना की ह्याला असं झाकायचं, मग परत ह्याच्यावर तुम्ही बाकीच्या करंज्या ठेवू शकता. ते तुम्हाला दाखवतो. आता मी उघडते, म्हणजे ह्याच्यामध्ये हा ओलावा राहतो आणि करंज्या फुटायची भीती राहत नाही म्हणून. चला आता हे साईडला ठेवते. ही टिप जर तुम्हाला कशी वाटली ती पण नक्की सांगा. वहिनी सांगता सांगता विसरल्या, त्यांना वाटलं थोड्या आहे म्हणून राहू दे, म्हणून त्या सांगत होत्या की दुसरं ताट घे. तर ही पण टिप तुम्हाला आवडली असेल. छोटीशीच टिप आहे, पण म्हणतात ना खूप महत्त्वाची टिप आहे, कारण नंतर हे जे पीठ राहतं ना ह्याच्यातलं सारण काढून, ते आपल्याला बाबा ते पीठ जमत नाही, त्याचं तुम्ही दगडाने ठेचा नाही तर वरवंटाने ठेचा, काही करा, काय होत नाही. आता कुणाकुणाच्या कमेंट राहिला वाटतं. आता अशी जर तुम्ही ही पद्धत जर केलाच नाही ह्या डिझाईनची, हा. तर तुमका करंजीचा शेपूट होतच नाही. होतच नाही. आता मी पेटू का गॅस, की अजून 3-4 होऊ दे? होऊ दे पहिले. होऊ दे ना, हा. पहिल्या 4-5 होऊन जाऊ दे, म्हणजे कसं तळताना पटकन होतील. आता 1-2 तुम्हाला साच्यातला पण दाखवते, जर कोणी ऑर्डर घेत असतील ना तर तुम्हाला दाखवते. हे एकाच बघा, साईडच्या. हा, एका साईजच्या. आणि असे असे साचे तर तुम्हाला मिळतात आजकाल, रेडीमेड साचे भेटतात. आता काय करायचं, हे बघा, हा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला असं थोडं हाताने असं लांब लांब करायचं, असं शेप द्यायचा, म्हणजे आपण जसं मोदक वळवतो की नाही की तसा. लाटूची आहेत? लाटला तरी चालेल, तुम्ही लाटू पातळ नाही शकता, ना नाही होती, ते लाटतंय. तर घ्या लाटा, कारण गोळे थोडे मोठे झालेत ना साच्यातल्यासाठी. साच्यातल्यासाठी गोळे थोडे छोटे छोटे पाहिजे. हवेत. आता गोळे मोठे झाले म्हणून हे बघा, एवढे छोटे गोळे पाहिजे. आणि लाटी एकदम पातळच होई, हा. म्हणून मी ते असे करूचे, म्हणून मी हा, गोळे म्हणून 30 ते हे साईजचे केले. घेतले. हा, मी तुम्हाला दोन्ही दाखवतो. रोहित लिहितो, हाय ताई, शुभ दीपावली. शुभ दीपावली तुम्हाला सुद्धा दादांनो. कमेंट वर खाली झाल्या. मानसी लिहिते, तुमचे व्हिडिओ कधी येतात ह्याची वाटच पाहत असते. हो, सगळ्या हो. रेसिपी मस्त असतात तुमच्या. माझो सगळो फराळ तुमच्या रेसिपीनुसारच असता. धन्यवाद, कणकवली, धन्यवाद, वारगाव. थँक्यू मनापासून सो मच. धन्यवाद ताई. शीतल परब लिहिते, मला आवडतात चण्याच्या करंजी आणि तुमच्या चॅनलवरून बसून शिकले. माझे सासर कट्टा आणि माहेर अंगणेवाडी. ओके, अंगणेवाडीच्या आहेत धन्यवाद, का? धन्यवाद. हा, अंगणेवाडी आपल्या जवळच आहे ना. अंगणेवाडी देवीला आमचा नमस्कार सांगा. सारिका ताईंनी. लिहिते, परत दाखवा डिझाईन कशी ती. हो, हा. तुम्हाला दाखवतो. हे बघा, हेच आता वहिनीने लाटून दिलं. हे साच्याच्या साईडला ना ह्या चिरा असतात, तिथे हा हाताचं बोट दाबून ना ह्या चिरा अशा, म्हणजे हे असं सेटल करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला हे करायची गरज नाही, पाणी वगैरे लावून दाबायची गरज नाही. आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं सारण हलक्या हाताने भरायचं, कारण जास्त सारण भरलं ही करंजी खूप छोटी होणार आहे, ते बाहेर येऊ शकतो. आणि हे असं हे पटकन हे करायचं आणि ह्याला दाब द्यायचा. आणि हे बघा, असं हे साईडचं जी पूछ बोलतात ना, हाती की पूछ, ती राहते. आणि ही बघा, आपली छान अशी छोटीशी करंजी तयार झाली. हा, पाणी लावून दाबा खोया. नाही, पाणी लावायची गरज नाही, पण ह्याला आता जरा थंय तसा लाव. हा, आता ह्याला हा, पाणी थंय लाव. लावतेच. हा, म्हणजे चिटकात माहित होतो. आता ह्या छोटी म्हणताना, तर मी आता त्या छोट्याच गोळ्याची दुसऱ्या छोटी केलंय. ही बघा, तुमका घरात खावचे नसतील आणि जर तुमका विकूचे असतील तर साचो आणा आणि एकाच साईजचे वजनाने व्यवस्थित तुम्ही करू शकतास. म्हणजे 1 किलो मध्ये जास्तीचे पण होतात ते करंजे. ही बघा, मी परत एकदा दाखवते. कुठल्या ताईंना जर हवली असा ती डिझाईन, काट्याने पूर्ण असे हे ठसे उमटून घ्यावा, उकलून बघा करंजी, नाही तर खाली पीठ आपलं मैदो चिटकलो जाय. आणि परत एकदा सुरी किंवा असं चमच्याची उलटी साईड घ्या. मी चिरण्याची उलटी साईड घेतलंय. पुढे असा ढकलायचो यो मैदो. हे बघा, एक बोटाच्या अंतरावर एक बोट ठेवा आणि असं ढकला. जेव्हा तुमचा ताजा पीठ असत ना, तेव्हा खूप मऊ असता, तेव्हा ही डिझाईन परफेक्ट येतली एकदम. हे थोडं पीठ इथून साईडने झाकून ठेवते, म्हणजे कसं मऊ राहू दे, म्हणजे आपली डिझाईन परफेक्ट येईल. ही बघा, त्याच्यासाठी.
कशी वाटली डिझाईन पटापट डबल टॅप करून सांगा. लाईक करा. ही बघा, आता मी उकलून दाखवते. ही बघा, बिंदास तुम्ही पकडू शकतास. परिणिती लिहिते तुमचे लाईव्ह केव्हा व किती वाजता येतात, त्याच्यासाठी तुम्ही परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आम्ही पोस्टमध्ये शेअर करतो. इंस्टाग्राम जे आमचं परब किचन म्हणून इंस्टाग्राम आहे ते पण तुम्ही फॉलो करू शकता. तिथे सुद्धा आम्ही पोस्ट करतो. फेसबुकसुद्धा आमचा हा परब किचन, त्याका सुद्धा फॉलो करू शकता. तिसर सुद्धा तुमका नोटिफिकेशन गावताला की आमचे व्हिडिओ कधी केव्हा आम्ही कधी लाईव्ह येतो. तसं ह्या दिवाळीत आम्ही ठरवलं आहे की जास्तीत जास्त लाईव्ह व्हिडिओ करून दाखवायचे रेसिपीचे. म्हणून तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल परब किचन, इंस्टाग्राम परब किचन आणि फेसबुक परब किचन, सगळीकडे परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका नक्की कळताला. आणि आमची रेसिपी जर आवडली असतात तरी सुद्धा लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. डबल टॅप करा म्हणजे लाईक होतले. आणि कुणाक जर छोटी कुठली टीप आमच्याकडनं रवली असतात आणि तुमका जर सांगूची असतात तर तुम्ही सुद्धा नक्की ती टीप खाली द्या, म्हणजे मी तुमका वाचून दाखवते. आणि ती म्हणजे माझ्याबरोबर सगळ्यांना कळतली की बाबा ही छोटी टीप रवली आणि ही टीप. आता बघा, आता जसं मी आता ह्या वेळेला सेफर साईडला ना एका साईडने पाणी लावूनच घेतलंय. तो जरा चिटका आपण पीठ लावतो ना, त्यामुळे तो नरमपणा असता तो जाता पिठामुळे, त्याच्यामुळे तो पाणी लावणं सेफर साईड बरोबर आहे. आता हे बघा, असं लगेच दाबून घेऊया. ज्यांका ऑर्डर घेऊच्या आहेत ना त्यांनी तुम्ही हे साचो ऑर्डर करा आणि ह्या साच्यातल्या करंजा एका साईजच्या करंजा तुम्ही बनवा. हे बघा, आता मैदा म्हणजे परफेक्ट झाला, काढायचं. आता मस्त झाली बघा. आणि आता ही अशी ठेवून घ्यायची. म्हणून ह्याचं जे पिठाचे गोळे आहेत ना, पहिल्यांदा काय करायचे माहिती, आम्ही शाळेत असताना एक धागा घ्यायचो. आम्ही गेल्या वर्षी सोनमला करायला सांगितलेला. लांब लांब असं मैदा असा करून घ्यायचा, जास्तचा मैदा असतो, आणि धागा घ्यायचा आणि तो असा कट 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 मध्ये मारत जायचा, म्हणजे एका साईजचे गोळे पटापट पटापट होतात. आता कसं पाव किलोचं दाखवत आहे त्याच्यामुळे काय जास्त असं कष्ट पडत नाही आहे आपल्याला. आता ही बघा, आता तुम्हाला एक ह्याची दाखवा, आपण जशी पारंपरिक करतात ना चमचा हे करून चिरण्याची, ती दाखवा. त्या चिरणा फिरणं नाही म्हणून त्याका मी बाजूकच ठेवलंय. आता जबरदस्तीचा फिरवते पण त्याका तशी डिझाईन नाही येत गो, म्हणजे त्या चिरणा जरा चिरणा फिरणाच नाही. ह्या बघा, चिरण्याचा लफडा झाला. आता मी त्या सोडलंय आणि परत आपली तीच डिझाईन देत आहे. अगदीच तुमका आवडली असत तर परत परत सांगतोय, डबल टॅप करून लाईक करा ताईंनो. मला कळलं नाही, शोभा यादव लिहिते हो तुमची कपडेची टॉप खूप छान आहे. कपडेची टॉप म्हणजे मला काय कळलं नाही. कोमाक्षी लिहिते बोथ द एक्सपर्ट आर टीचिंग नाईसली. ओके. वैशाली लिहिते हाय. अनिता लिहिते हाय. ज्योत्स्ना पाटील लिहिते हाय. सीमा लिहिते मस्त आहे डिझाईन, खूप छान, थँक्यू सो मच. मानसी लिहिते खूप छान रेसिपी, थँक्यू. प्रणय लिहितो हाय ताई. तन्वी, ओके, प्रणय परबवरून तन्वी परब बोलते. हाय तन्वी. विके लिहिते वाव खरंच खूप छान केली आहे, थँक्यू सो मच. धन्यवाद. ज्यांना खायची असेल त्यांनी पटकन या विरारला. तसं मेगा ब्लॉग चालू आहे तरी पण येऊ शकता, प्रयत्न तर करा. नीती गावडे लिहिते पाव किलोमध्ये रवा किती घालायचं सारणाला. पाव किलोमध्ये रवा तुम्ही पाव किलो घ्या. त्याच्यानंतर पाव किलो नाही, सॉरी, 100 ग्रॅम घेतलाय. अर्धा रवा आपण ह्याच्यामध्ये वापरला आहे, जे कवर जे आपण बनवलं ना मैद्याचं पीठ, त्याच्यामध्ये अर्धा रवा वापरला आणि अर्धा रवा आपण सारणामध्ये वापरला, म्हणजे 100 ग्रॅम रवा एकूण आपण वापरलाय. हो. प्राजक्ता लिहिते हाय. हाय प्राजक्ता. एबी लिहिते हाय. नीती गावडे लिहिते डिझाईन खूप छान आहे, धन्यवाद. पहिल्यांदाच बघितली. धन्यवाद. पहिल्यांदाच दाखवली ना आम्ही. ह्याच्या अगोदरच्या 5 रेसिपीमध्ये दाखवली नव्हती. 5 वर्षाच्या रेसिपीमध्ये ही पहिल्याच रेसिपीमध्ये आपण डिझाईन दाखवली, त्याच्यामुळे तुम्ही पहिल्यांदा बघताय. पण आवडल्याबद्दल खूप आभार. पहिल्यांदा फक्त मी काटा टोचून दाखवली होती, पण म्हणतात ना गृहिणींचा डोक्यात चालतात, तसं मी म्हणलंय असे टोचे देऊन बघूया काय दिसतात, तर अशी दिसाक लागली. माका आवडली आणि माझ्या चेडवाक पण आवडली सोनमला. तर माझ्या ताई मम्मी पुढच्या रेसिपीला करंज्यांना हीच डिझाईन दे. इम्प्रूव्हमेंट केली, इम्प्रूव्हमेंट. नीती लिहिते डिझाईन खूप छान आहे. ते वाचलं मी. माधवी मोहिते लिहिते लव्ह यू बोथ ऑफ यू. सुंदर दिसताय दोघी, थँक्यू सो मच. धन्यवाद. संगीता लिहिते इमोजी टाकलाय सुंदर सुंदरचा. धन्यवाद. एकनाथ लिहितंय हाय. शुभम लिहितंय हाय. अफजल लिहितोय कोकणी बोल छान लगाते. ओके, आम्ही कोकणीच बोलतो, मालवणीच बोलतोय. नीती लिहिते ओके. त्याच्यानंतर अजून कोणाची कमेंट राहिली का? वर्षा लिहिते तुम्ही छान आहात, थँक्यू सो मच वर्षा.
अशाच बघत राहा पूर्ण रेसिपी. आता काय पूर्ण रेसिपी होत आली आहे. आता आता तळायचं बाकी आहे, तरी पण ते कसं तळायचं तुम्ही ह्याची आता पण तेल तापू दे. हा. मग तेल तापेपर्यंत कमेंट वाच. हा थांबा, आता गॅस पेटूया. हा. 1 मिनिट. आपण आता सामान घेतलंय बरोबर सगळं 1/2 किलो. जसा मैदा 1/2 किलो घेतला, त्याच्यामध्ये माझे आता मध्ये 2 साच्यातले केले म्हणून हे, पण त्याच्यामध्ये माझे 18 गोळे झाले 1/2 किलो मैद्यामध्ये. त्याच्यामध्ये 50 ग्राम रवा घातलाय मी आणि 50 ग्राम उरलेला रवा आपण सारणामध्ये वापरलाय. म्हणजे हा. 300 ग्राम हा. झालं ना, जे कवर आहे ते. हा. आता ह्याच्यामध्ये किती होतात, वजन किती होतं ते पण तुम्हाला दाखवतो आणि एकूण नगाला किती येतात. कारण सध्या ना मी बघितलं की जे कोणी ऑर्डर देतात किंवा घेतात ना, ते प्रश्न असतो की तुम्ही 1 किलो करंजी म्हणजे 1 किलोमध्ये किती करंज्या येतील, म्हणजे नग आता किती 30 येतील 40 येतील, पण तर त्या जसं मी साईज सांगितलं ना, प्रमाणे हां. सुद्धा आहे. जर तुम्ही साच्यातल्या करत असाल तर त्या भरपूर होतील, हा. चिकार होतील. आणि जर घरी असे गोळे करून करत असाल तर तुम्हाला परफेक्ट तो गोळा तेवढाच घ्यावा लागेल. म्हणजे शक्य असल्यास तर तुम्ही 1 चमच्याचा गोल जे आपल्या मिठातला मसाल्यातला चमचा असो त्याचं माप घेऊन गोळा घ्या. मग तुमच्या एकसारख्या होतील. आणि लाटण्यावर सुद्धा आहे, किती पातळ आणि किती जाड लाटायची त्याच्यावर सुद्धा आहे. आता ही बघा, मी आता तेवढाच प्रयत्न करते माझ्या तेवढ्याच साईजच्या यावत म्हणून मी तेवढीच लाटते लाटी. एक्स्ट्राचा मैदा झाला तर मी काढून ठेवते आणि त्याचा मी परत एक गोळा केला. म्हणजे 19 वाढतंय आता इथे पण. इथे पण हा असंच आहे, ते वाढत जातं. हा. आता तुम्हाला सांगते 1/2 किलो म्हणजे 1/2 किलो मैद्यामध्ये आपण 50 ग्रॅम हे टाकलं म्हणजे 300 ग्रॅम जवळ आपला हे झालं, काय ते म्हणतात, पिठाचं कवर झालं. जे आपण बनवतोय ना ते पीठ मळून झालं. आणि तसं म्हणायला गेलं ना तर नुसत्या डाळवं घालून सुद्धा तुम्ही करू शकता. पण आपण सुकं खोबरं वगैरे टाकलंय. पारंपरिक रेसिपीमध्ये सुकं खोबऱ्याचा वापर केलाच जातो. आणि गूळ ह्या 2 गोष्टी तर केल्याच जातात. जसं तुम्ही चण्याची जर तुम्ही भरड घेत असाल, त्याचं पीठ करून घेत असाल तरी त्याच्यामध्ये खोबरं येतं, गूळ येतं, हे येतं आणि आपले मग काळे तीळ, मिरची पावडर. हा, येतात. हो. आता अशी जर डिझाईन केलंच नाही का, वेळ पण लागत नाही आणि आपला एक म्हणजे पीठ एक्स्ट्राचा रवत नाही. ह्या डिझाईनीचा ह्यो पण फायदा आणि आपले करंजे सुबक दिसतात अगदी मस्त. परत बघा तुम्ही. आता कोण जॉईन झालं असं त्याका पण मी परत दाखवते. चमच्याची दुसरी बाजू घ्यायची आणि अशी भुतूर ढकलायची एक. ही बघा, अशी आपली करंजी ही होता. आता ओलसर हा म्हणून तरी हाताळते मी बिंदास अशी. आता आपल्या ह्या 6 करंज्या झाल्यात आणि 2 आपल्या साच्यातल्या झालेल्या आहेत. 7-8 करंज्या झालेल्या आहेत. आता आपला तेल तापेल. आता आपलं तेल तापत आलंय. आता अलका लिहिते हाय, मी थोड्याशा कमेंट वाचते तोपर्यंत. अजून तापू नाही, दे. बुडबुडा जरासा आलाय. नंदिनी लिहिते हाय दीदी. रुपाली लिहिते खूप सुंदर, थँक्यू. धन्यवाद. वर्षा लिहिते चला आता मी गरम खायला येते. नक्की या, जसं मी सांगितलं लवकर या, आम्ही वाट बघतोय. वेदिका गवस लिहिते हाय. शुभम लिहिते आपकी मम्मी के साथ मेरी दोस्ती. शुभम गुणे, काय कळलं नाही काय लिहितंय. अफजल लिहिते यू बोथ आर सिस्टर्स. नाही, आम्ही दोघी जावा आहोत. गावरान डायरी लिहिते मालवणी बोला. मी पण मालवणी, होय मालवणीच बोलतो. मध्ये ते चुकान माकान येता, पण प्रयत्न असता मालवणीच बोलायचो. आता जवळजवळ आपला तेल भरपूर तापत दिला, पण आता हे का मीडियम करूचा लागतं ना, कारण बुडबुडे दिसतात आणि तो एक धूर येतं ना, तो योग लागलो. तेलाच्या जवळ असल्यानंतर तापमान आपला पण वाढायला लागतं ना, तसा हवा दिला त्याच्यामुळे. आता गाणा. निती लिहिते तुमचं मोहन घातलं की तेल. आम्ही मोहन घातलं तुपाचं. किती 1च चमचा घातलं तुपाचं मोहन, ते सांगायचं मगाशी राहिलं. 1/2 किलो पिठाला 1/2 किलो पिठाला 1 चमचा मोहन. जर तुम्ही अर्धा किलो पीठ मळत असाल तर तुम्ही 2 चमचे मोहन घाला. कडक हा, पण ते तेलही चालेल आणि तूपही चालेल मोहनला. तूप घातलं तर जरा चांगलं सुगंध येतो म्हणून तूप घातलेलं आहे. हा. हसीना राजी लिहिते हाय. अरे आल्या सुहासिनी सावंत. धन्यवाद ताईंनो. त्या गेल्या वेळेला जयश्री गडकर बोललेल्या त्या. हा, मला वाटतं लेट जॉईन झाल्या, पण त्यांनी आल्या किंवा कमेंट लेट केली असेल, पण काही हरकत नाही. संगीता कांबळे लिहिते हाय. संगीता कांबळे, टीव्ही कळलं नाही. कामाक्षी शर्मा लिहिते प्लीज टेल इन्ग्रेडियंट्स ऑफ सारण. सारणाचे इन्ग्रेडियंट्स परत सांगा एकदा. 1/2 किलो डाळवं,
एक वळ सुक्या खोबऱ्याचं, पाव किलो गूळ, त्यातला एक लिंबाचाच खडा मी बाजूला ठेवला. तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त गूळ करू शकता. त्याच्यानंतर सुकं खोबरं, 50 ग्राम रवा घेतला, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट पूड. डाळवं पहिलं भाजून घेतलं, मग मिक्सरला थंड झाल्यावर मिक्सरला वाटून घेतलं. परत त्याच्यात गूळ मिक्स केला, परत वाटलं. त्याच्यानंतर भाजलेले सुकं खोबरं, रवा हे सगळं घालून घेतलं आणि मग ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे आणि शेवटला वेलची पूड घालून हे सगळं आपलं सारण तयार झालंय. आपलं हे सारण जास्तीचं झालेलं आहे. परफेक्ट सारण झालं नाहीये, कारण सारणामध्ये दरवेळेला तेच होतं. हे सारण हा. राहिलं की तुम्ही पुढे पाठी पीठ मळून करू शकता. करू शकता. एक टन असाल तर 10-25 करंज्या तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता. एकाच साईजच्या, साच्यामधल्या जास्तीच्या होतील, पण एकाच साईजच्या छोटे छोटे करून तुम्ही 25 करंज्या, ह्या मैद्याच्या पिठामध्ये 25 करंज्या होतील तुमच्या. आता बघा, तरी करंज्या मोठ्या साईजच्या आहेत आणि हम्म. पूर्ण कटोकट भरलाय, असं एकदम तुम्ही म्हणू शकत नाही. आता आपलं तेल तापलंय, मी गॅस थोडा बारीक केलाय, कारण असं म्हणतात की जास्त गरम गरम तेलामध्ये तुम्ही करंज्या तळल्यात तर त्या तळल्या जातात, पण त्या आतून कच्च्या राहतात. म्हणून आता हे बघा, मगाशी मी पिठाचा गोळा टाकलेला आहे बघा, परत हे बघा पटकन तो पिठाचा गोळा बुडबुडे सुटले आहेत बघा, एवढं आपल्याला तेल. आता तो वर हा, येईल, वर आता आला. त्याला काढून घे. हा हा बघा, परत दाखवते वर बघा. येईल, काढून घेते का. हा बघा, असा जसजशी वस्तू आतमध्ये टाकलेली शिजत येते ना, तसतशी ती वस्तू ऑटोमॅटिकली तेलाच्या वर येते, तरंगायला लागते. मग समजून जायचं की तुमची जी गोष्ट आहे ती भाजत आलेली आहे, ती आता काढायची वेळ झाली. आता आपला हा जो गोळा आहे तो आपण काढून घेऊया. पुन्हा एकदा आपल्या नमस्कार. कायलिक नमस्कार. आता काश्मीर आता झालं. हे बघा, हे मी आता ह्याचे जे आहेत ना ते आधी बारके सोडून घेते. छोटीशी होडी आहे, पान होडी आहे. हे करंजी जसं सांगितलं ना बघा, मस्त अशा हे झाल्या बघा, फुगल्या ऑटोमॅटिकली. ज्या करंज्या आपण टाकल्या ना ते ऑटोमॅटिकली हे बघा फुगल्या. आपण काही त्याला झारा वगैरे लावलेला नाहीये आणि फुटल्या पण नाहीयेत, खूप छान अशा बघा आता वर आल्यात. आता आपण हलक्या हाताने काय करूया माहिती आहे, यांना परतून घेऊया, म्हणजे दोन्ही बाजू. आणि आपला मीडियम गॅस ठेवायचा आणि गोल्डन ब्राऊन रंगावर यांना तळून घ्यायच्या. आता आपण हे तळण्याची जी प्रोसेस आहे ना ती पण हळूहळू करायची, एकदम फुल गॅस करून नाही करायची, कारण जसं सांगितलं ना फुल गॅस केलं तर तळल्या जातले पण आतमधून कच्चे राहतले. त्याच्यामुळे तुम्ही कोणताही तळणीचा पदार्थ करत असाल तर तो मीडियम गॅसवरच करायचा. आणि तापमान कसं पहिला जरा सेट व्हायला वेळ लागते. एकदा हे तेल गरम झालं ना की परत ह्याचा पदार्थ सोडला की ते तेल परत थंड होतं, त्याच्यामुळे जरा वेळ द्यायची. आता हे बघा, याला बुडबुडे पण आलेले आहेत छान असे, कारण वहिनी तुपाचं मोहन जे घातलं ना त्याच्यामुळे हे बघा बबल्स आले बघा, ह्याला असे बबल्स आलेत. आता आपण ह्या करंज्या गोल्डन ब्राऊन रंगावर मस्त तळून घेऊया मीडियम कलरवर. आता कोणाला अजून काही प्रश्न असेल किंवा काय असेल तर तुम्ही नक्की विचारा. बदामी रंगावर. हां, बदामी रंगावर. गोखर्णा लिहिते हाय, रोहिणी लिहिते हाय, अवनी लिहिते सारण काय आहे. सारण आम्ही डाळवा जे असतं ना, आपल्याला रेडीमेड डाळवा मिळतात माहिती आहे ना, त्या डाळवाचं सारण आम्ही बनवलं आणि त्याचं प्रमाण आता तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा शेवटाला जो व्हिडिओ आपण अख्ख्या wrap up चणे करू. असतील ते घेतलात तरी चालेल. हां. जर तुम्हाला डाळवं नाही मिळत असेल तर मग तुम्ही गावी असाल, आताच आम्हाला आधी कमेंट येऊन गेली की अख्खे चणे असतील तरी हां, चालेल. गावी मिळत नाही डाळवा मिळत नाही तर अख्खे चण्याचा दुसरा भाग म्हणजे डाळवा. दुसरं भाव. आता हे बघा आपल्या गोल्डन ब्राऊन वर झालंय, त्याच्यामुळे मी मस्त रंग येईल, काय सुबक रंग येईल आपल्या एका. मस्त असं सुरेख रंग आलेलो आहे. आता हे का मी काढून घेते, कारण असं म्हणतात आतमध्ये गरम तेल असतं ना तर पदार्थ अजून 2-3 मिनिटं तरी स्वतःहून शिजतलो, म्हणून आणि रंगही बदलता. हां, जास्त पण करपून देऊ नका. आता हे बघा, वहिनीच्या मोठ्या 2-2 करंज्या घालायच्या आणि त्या तळून घ्यायच्या. जास्त पण गर्दी केली तर तो पदार्थ शिजत नाही. एकदा काय तो कोविड मधला तुम्ही काहीतरी उदाहरण दिले, जास्त गर्दी करायची नाही. ते मला व्हिडिओमध्ये आठवतंय. आम्ही मला वाटतं कुठला रेसिपी शूट करत होतो, त्या रेसिपीला असं म्हणालेलं काहीतरी तळतच होतं आणि म्हटलं जास्त गर्दी करायची नाही. मला असं आठवला करता करता. प्रणय, आता पहिला दिवाळीचा गाणं, मग पाडव्याचा गाणं भाऊबीजेचा. आणि मग भाऊबीजेचा गाणं, कारण सर्व लागोला गेला ना. हे बघा एका मस्त बुडबुडे इले आणि हे डिझाईन दिवाळीचा पण दिवा तेल तुपाने लाव, दिवाळीचा दिवा तेल तुपाने लाव, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहाने बोलवू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहाने बोलवू,
दिवाळीचा दिवा तेल तुपाने लाव. रुपाली लिहिते मला करंजी खूप आवडते. येऊ काय फराळाला दिवाळीला? मी नाला सोपाऱ्याला राहते. नक्की नक्की ताई या. नक्की या. नाला सोपाऱ्यावरून विरार जवळ आहे ना. आणि त्यांचं कणकवलीला गाव कुठलं? नाटळ. तुम्ही दोघी छान दिसताय. थँक्यू सो मच. हे बघा बुडबुडे आलेले आहेत. आता मी यांना काढून घेते. हां बुडबुडे आले. हां बुडबुडे इले. आता ह्या करंजिका मी या दोन्ही बाजून अलटून पलटून छान असं हे करून घेत आहे. ती ऐकणारच हा. नाही पलटू. हा ती पलटून आहे. एवढं ती का जड झाला, वरचा बाजू जड झाली ना बुडबुडे येऊन. तरी पण ती का आता मी जबरदस्तीने परतते. नाही तर एकच बाजू शेकली जातली, दुसरी बाजू कच्ची रवतली. म्हणून अलटून पलटून शेकू आहे. आता हे बघा करंजी तशी शेकूक जास्त वेळ नाही लागणार, मैदो असता ना. आणि पटकन- भुतूरला आपण शिजवून हा. घेतलेला असता, सगळा भाजून घेतलेला भुतूरला. बघा. फक्त सारणच वरचा कवरच तुम्ही अलटून पलटून आणि रंग आणि ती डिझाईन सुबक मस्त दिसतात. दिसते. खरोखरची छान दिसते. बघा ज्याका स्क्रीनशॉट काढून घ्यायचा त्यांनी काढून घ्या आणि आपापल्या मैत्रिणींना शेअर करा की यावर्षी आम्ही नवीन डिझाईन बघितली, नवीन डिझाईनची करंजी. आणि ही आता मी पलटलंय ना तेव्हा मस्त असं क्रंचीनेसचा आवाज सुद्धा येलो. खूप छान. स्नेहा ननावरे लिहिते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ. तसं मी एक गोष्ट केली नाही. करंजी टाकायच्या आधी ना तिला अलटून पलटून पण बघायचं असतं की बाबा कुठून फुटली आहे किंवा कुठून तिची तडा गेली आहे किंवा हा, काय हे तुम्ही ते. जास्तीच्या करत हा. असाल ना तर सर्व सांगते ती टीप नक्की फॉलो हा. करा. आता आपण ह्या कशा लागलीच करतोय, लागलीच पीठ मळलं आणि लागलीच ओल्या ओल्या तळतोय. कमी क्वांटिटी आहे आपल्याकडे, कमी पाव प्रमाणात किलोचे. करतोय, हा त्यामुळे बिंदास हाताळू शकता. पण जास्तीच्या करत असाल तर तुम्ही ह्या चेक करूनच टाका. हा. तेलाचा इद्वास करू हा, नका. कारण ते फुटतं आणि पूर्ण हा. तेल मग ते सारण होऊन जातं त्याच्यामुळे. सीमा ननावरे लिहितेच वाचलं ना. आय एम न्यू सबस्क्रायबर. थँक्यू सो धन्यवाद. मच. काय लिहिले? परवणी लिहिते छान मालवणी रेसिपी. थँक्यू सो मच. धन्यवाद ताई. रुपाली लिहिते हाय ताई. वर्षा लिहिते धन्यवाद आमच्या कमेंट्स वाचल्याबद्दल. वर्षा साथे काही हरकत नाही, आम्ही वाचतो शक्य तेवढ्या. पण कधी कधी काहीतरी रेसिपी करत असते ना तेव्हा एखाद दुसरी कमेंट राहून जाते. पण प्रयत्न असतो की सगळ्या कमेंट वाचायच्या. धन्यवाद आकाश ताई. लिहिते कुरकुरीत बनवा. हा कुरकुरीतच आहेत. आता हे बघा इथे ब्राऊन बिस्किटे रंगावर झाले आहेत. आता आम्ही एक एक काढून घेते. कारण जसं सांगितलं ना जास्त पण यांना हे करायचं नाही. 2-3 मिनटं ह्या आतमध्ये तेल गेलेलं असतं ना त्याने ह्या करंज्या शेकतात आतल्या आत. त्याच्यामुळे हे बघा. आणि आपल्या ह्या छान अशा करंज्या किती होतात ते तुम्हाला दाखवते. पाव किलो म्हणता येणार ना 300 ग्रामच्या सारणामध्ये. सारण नाही आपलं कवर. मैदा घेतला ना आपण पाव किलो. बघा टाकल्याच वर आल्या आणि मस्त असं त्या फुलायला लागल्या छानपैकी. स्मिता लिहिते हाय. परमणी लिहिते डिझाईन छान आहे. डिझाईनला तर भरपूर लोकांनी कमेंट दिल्या. थँक्यू सो मच. धन्यवाद, मनापासून धन्यवाद. काहीतरी नवीन. गेल्या वेळेला मी गाण्याचा एक ठुमका नवीन केला होता आणि जे दिवाळीचं गाणं बोललेली, दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या धन्याच्या. नीताने लिहिले ताई तीळ पण घातले ना. हो तीळ पण घातले. हो. आम्ही काळे नाही घातले. पण पारंपरिक हा. रेसिपीत काळे तीळ हा. असतात. काळे तीळ तुम्ही घातले तरी ती म्हणतात ना पारंपरिक रेसिपी होणार. हा पण दोन्ही तिळांचा सेमच गुणधर्म आहे. काळे तिळांचा जास्त केस काळे होतात आपले, तर अवश्य घाला. थंडीमध्ये तीळ खावे, चमचाभर तीळ खावे, हाडे पण मजबूत होतात. आकाश लिहितोय झालं त्याचं वाचलंय. कामाक्षी लिहिते थँक्यू. दिवसभर हेच काम काय जाऊ दे. आकाश लिहितोय मालवणी बोला. हो मध्ये मध्ये मराठी येतं, मालवणी होय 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 होय. वर्षा लिहिते एकदम मस्त. अनघा लिहिते खूप छान. थँक्यू सो मच. आता तुमचे कमेंट वाचायचं जरा थांबवते. अकडेसून उचलती आताच ठेवली. आताच डिझाईन मध्ये उचलतस ना ती हा. खुश करतली. ही बघा अकडेसून उचल. बघा ही पण एक टिप आहे. हा, डिझाईनला आपल्याला डिझाईन हा. मोडूक नको. कारण कवळी करंजी उचलला असता ती डिझाईन मोडते. डिझाईन मिळते. मग तिच्या हा. पोटाकडनं उचला. ही बघा अशी. हा मग बिंदास तुमच्या डिझाईनला काय व्हायचं नाही. आणि ही खय लपली आई बघ गो. अरे हो मगाशी तिला झाकलेलं ते लपान झाकलंच रवली आहे. ती. अनगा झालं तिचं वाचलं. हा कधी देणार खायला? तुम्ही येणार तेव्हा देणार. नक्की येणार. आरती लिहिते दोघी छान दिसत आहे. थँक्यू सो मच. सायली लिहिते धन्यवाद. जाऊबाई जोरात ये. हो जाऊबाई जोरात. हे बघा ह्याला तर खूपच छान बुडबुडे आले.
हे बघा, संगीता लिहिते, स्नेहा तुझा आवाज खूप छान आहे, हुकाने घेतेस ते खूप आवडतात. म्हणजे उकाणे, हा ते हुकाने झाले टायपिंग उखाणे मध्ये आता चुकून. आता मी पाडव्याचं उखाणच घेतलंय ताईनू. जो जो हाय त्यांनी उखाण्यात डबल टॅप करून लाईक करा. मी पाडव्यासाठी उखाणो घेतलंय, कारण दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी आता आपण देवाचा गाणं गायलो, दुसऱ्या दिवशी पाडवो येतलो. मग नवरे बुवा आपले ते पण खुश हो होय, आपल्या पाडव्याचा गिफ्ट चांगला देऊ होया. मग एक खणखणीत उखाणो करतय. सारिता लिहिते, खूप छान गाणं म्हणता. स्नेहा जाधव लिहिते, लवकर चालू आहे ताई दिवाळीचं फराळ. हो. लवकर कुठे चालू आहे, आली ना हो दिवाळी आता पुढच्या सोमवारी आठवड्यामध्ये. सोमवारी हा, तुमची इली. दिवाळी आली, आज आहे रविवार. आता ज्याला ज्याला ऑफिसला जातात किंवा काही काम आहेत त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तसा फराळ आम्ही आज दाखवला तर तुम्ही कराल ना या आठवड्यामध्ये. हा. मग झालं दिवाळी दिवाळी सुरू. या साहित्यापासून तुम्ही सुरुवात करणार ना, मग तुम्हाला आधीच माहिती पडलं की हे साहित्य वापरलंय. जर कोणाकडे असो काटो नसात, डिझाईन करू का आवडली तर तो काटो पण आणा. आसमाल इथे दिवाळीचं फराळ आताच करताय काय? नाही, हे फक्त तुम्हाला म्हणून रेसिपी आम्ही बोललो ना, फक्त दाखवण्यापुरते. पाव किलोच्या हा, पाव किलोच्या केलेल्या आहेत आम्ही करंजा. हे फक्त तुम्हाला दाखवण्यापुरते. आमचा हा. अजून दिवाळीचा फराळी तुम्ही त्याच्यापेक्षा डबल प्रमाण हा. घेऊन जास्तीच्या करंजा करू शकता. आज आपण करतोय युट्यूबवर डाळव्याच्या करंजा. ज्यांना अख्खे चणे आणून भरडून करता येत नसेल आणि हा. तीच करंजी त्याच चवीची थोडी कमी जास्त चवीची जर खायची असेल तर हा पर्याय आम्ही दिलेला आहे. तुम्ही या अशा डाळव्याच्या करंजा करा. त्यासाठी करा. पूर्ण रेसिपी बघा. परत डाळवं कसं आणून कसं भाजायचं, कसं वाटायचं, गूळ कसा मिक्स करायचा तो सुद्धा शॉर्टकट दाखवलेला हा. आहे. सुकं नाहीतरी खोबरं पण हा दाखवलंय. सुकं खोबरं भाजून वगैरे दाखवलंय. नाही तर तुम्ही म्हणशाल लगेच कसा डाळ्यामध्ये गुळ मिक्स झाला, हा, तर असा असं. त्यात म्हणजे असे त्यासाठी काय करूचा लागतं, लाईव्ह तुमका परत बघूचो लागतलो पूर्ण. जेव्हा येत तेव्हा सेव्ह होईल तेव्हा. सेव्ह होता. लाईव्ह हा. सेक्शन मध्ये तुम्ही जाऊ शकता. जसं युट्यूबचं व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओचं सेक्शन असतं ना, तसं लाईव्ह सेक्शनचं पण असतं. तर तुम्ही त्याच्यात जाऊन तुम्ही हो व्हिडिओ पूर्ण बघू शकता. त्याच्यानंतर तुमका हे कव्हर जर बनवायचा म्हणजे आपला पीठ कसा मळण्यापासून त्याच्यामध्ये काय काय घातला आणि त्याचा मोहन पण किती घातला ह्या सुद्धा आम्ही दाखवलेला. तो व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका हा व्हिडिओ. मग पुढे जाऊन फॉरवर्ड करून किंवा बॅक फॉरवर्ड करून ना तुम्ही बघू शकता. हे बघा आपली करंजी. अशा मी सगळ्या करंज्या तळून घेते. तर तुम्हाला दाखवते या पाव किलोच्या पिठामध्ये किती करंज्या झाल्या त्या. थोड्या वेळाने आता तळून होऊ दे. अजून तशी वहिनीचे 4-5 गोळे रवलेले आहेत. आता एकच करंजी रवली, ती काय एकटी आता नाजूक हातान घेऊन घालून घेते. आणि मध्ये मध्ये ना तेलाचं टेम्परेचर चेक करीत राहा. गॅस कमी जास्त कमी जास्त, कारण जसं हे आपले थंड पदार्थ जातात ना तसं तेल थोडासा थंड ती होता. एकटी रागवात म्हणून दुसरी केली ती पण सोडलंय. बाहेर रागवू नको एकटी तळते हा. म्हणून. मंद आचेवर मीडियम मीडियम मंद पण नाही. मंद केलास तर वारड्यात हा, आले. वारड्यात, सरोज बोल हा. एकदा सरोज अडकवता. वारडे आहेत आले असं काहीतरी आलं तुम्ही वाडायड झाले असं बोलताय. तसं माझं लेख बोलताय कपडे नाही तपले बाबा तपले, तसं झालं ते वाडियाळ झाले. मी सरोजा मुद्दाम बोलूक लावते तर वारड्यात सोपा शब्द ते काही येत नाही. नाही येत बाबा तो मालवणी पण शब्द. हसलात ना, हा. हसत रवा. हसत रवल्याने थोडं आपलं कामाचं शीण पण जाता. आता मी जे तेल घेतलंय ना ते पूर्ण असं कढई भरून घेतलं नाही, कारण कढई भरून घेतलं ना की असं तेलात पदार्थ सोडलं ना की बुडबुडे येऊन ते आपल्या अंगावर नाही उडतात. आणि तार हा. सुद्धा कारण आता बरोबर आहे हा. त्याचा. पण आपण प्रमाण थोडा थोडा घेतलं घेतलं, पाव हा. किलोचा. मग किती तेल सगळं गरम वाया करा आणि घालवा, वाया हा. घालवा. वाया जातला हा, नाही. म्हणजे पण ते- कशा केवढा वापरा. मग तेवढा वापरलास आपले करंजी तर बुडतात ना. बुडतात. हा, तेवढा बस. आणि 2-2 करंज्या एका वेळेला बस. जास्त हा. पण गर्दी करू नये. डिस्टन्स मेंटेन करावा. आणि 2 जास्त केला ना पसरट तुमचा भांडा असतात. हा. 1 किलोचं जे करंजी करत असाल आणि पटापट तळूचे तर मोठा भांडा घेवा. ऑर्डर आणि घेतली असेल ह्याच्यात तर 4-4, 5-5 करंजी राहू येतले. जर तुम्ही अर्धी कढई तेलान भरलास तर. पण जास्तीचे करत असाल तर आता तेवढेच करतो तर की त्या भरा असा. अश्विनी लिहिते, दमदुम एक पद्धती काय पुढची बोलते का ती दाखवाना एक ताई काय दुमडुम एक दुमडून दुमडून ओके दुमडून एक दुमडून. हा नक्की दाखवतो. दुमडून करतात ते. हा. अश्विनी लिहिते. ओके अश्विनीनेच आहे दुमडून. ओके हा. मी ते दमदम वाचली आणि म्हटलं काय. हा चला आता मग डिझाईनच्या खूप झाल्या. आता एक दुमडून दाखवा.
बघा प्रदीप भाऊजी परत हाय आलेत, म्हणजे तुम्ही वाटतं त्यांना सांगितलंय की माझं लाईव्ह शेअर केलेलं आहे मी हा. जेवते वेळी. हा म्हणालच ते उशिरा काय नाही होईना पण आलेत. हा हा. धन्यवाद धन्यवाद भावजींनो. लक्ष्मी, आता तुम्ही भाऊबीजेचं गाणं म्हणणार होता ना, म्हणून हा. भाऊ आला हा. live. लक्ष्मी लिहिते हाय, अश्विनी पांचाल लिहिते दुमडून एक, हा तेच मगाशी डन, पूर्वाने डन केलंय. कुणाची राहिली आहे, मी मागे गेली वाटतं. ताई एवढ्या लवकर दिवाळी चालू केली, गायत्री गायकवाड लिहिते. एवढ्या लवकर नाही हो, आली दिवाळी, आली दिवाळी, खरंच आली दिवाळी आहे त्याच्यामुळे. पूर्वा लिहिते मी येते खायला, नक्की या खायला. बिचारी एक करंजीला मी कमेंट वाचता वाचता बघितलं नाही, परतायची राहिली. अश्विनी लिहिते दुमडून ते झालं, आता कुणाचं राहिलंय ते दुमडूनचं ना, comment माझा वर खाली, हात वर त्याच्यामध्ये खाली, वर खाली बसलेला होत नाहीये, तरी पण मी प्रयत्न करते. मला ती जमत नाहीये, ती मी केली होती गव्हाचं पीठ चपातीचं करते तेव्हा दुमडायचं. जमली तर ठीक आहे, काय म्हणतात ता, झाला तर बावला नाही तर केला. दीपाली भाग्यश्री लिहिते ताई तुम्हाला बघून मला फराळ बनवायची प्रेरणा मिळाली. थँक्यू सो मच. धन्यवाद तुम्हाला धन्यवाद. प्रेरणा मिळाली तर फराळ खरं म्हणजे घरच्या घरी जेवढा जसा ज्याला जमतो ना तसा जमावा, कारण ह्या वर्षी बिघडेल किंवा थोडाफार वर खाली होईल, पण पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी आपण एक्सपर्ट होतो असं आहे. त्याच्यामुळे फराळ हा नक्की बनवून बघा, आणि आपणच खातो, काही होत नाही. फराळ काय म्हणतात ना, होतो व्यवस्थित मनापासून केला तर. चंद्र चला. हा गगनी हसतो बघुनी, चांदण्या शिंपुनी देई छाया, ओवाळीते मी लाडक्या भाऊराया. हे बघा, एक तर दुमडून टाकली. नाही दुमडलंय, नाही दुमडलं? मला जमत नाही ती, मी आधीच सांगितलंय. जाऊ दे तरी पण. चला आता गाणं परत बोला, कारण माझ्या कमेंटमुळे मला वाटलं दुमडीची केली म्हणून मी बोलली. चला आता परत एकदा बोला गाणं. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. छान होतं गाणं. ज्याला आवडलं असेल त्यांनी डबल टॅप करा. ह्या वेळेला लाईक खूप आल्यात. दीपाली लिहिते हाय वहिनी मी मालवणची आहे. हाय लिहिलं. अश्विनी लिहिते दुमडून, परत तिने तेच कमेंट केलं. दुमडून तुम्हाला मी दाखवेन, पण आता ह्या लाईव्ह मध्ये मला जमत नाही. लाईव्ह मी मध्ये गव्हाच्या पिठाचे जेव्हा चपात्या करते तेव्हा मी दुमडून प्रयत्न करेन आणि तुम्हाला नक्की दाखवेन. रव्याच्या जराशी करंजीमध्ये जमते. हा. रव्याच्या करंजीमध्ये रवीच्या दाखवेन. करंजीमध्ये मी करून दाखवेन तुम्हाला दुमडायची पद्धत. त्यासाठी मैदा थोडासा आणखीन पातळ हवा. गोविंद लिहितोय क्लासेस आहेत का तुमच्याकडे, करंज्या कसे करायचे? ह्योच आज क्लास class असा आहे. दादांनो ह्योच क्लास असा. काय चालला असा, काय होय नाही. दर, होय दर. रत्नमाला पाडवा हळद लिहिते, साजरो करतात की काय. सायली लिहिते लाईव्ह पाहून कोकणात आल्यासारखं वाटतंय. धन्यवाद आज फर्स्ट धन्यवाद. टाइम बघते मी. काही हरकत नाही, फर्स्ट टाइम नक्की बघवा. माधवी मोहिते लिहिते हा, यांच्या कमेंट पण असतात. हा, लवकर धन्यवाद. दाखवून साहित्य आणायला. ओके हा, लवकर बरोबर. दाखवून, बरोबर. हा हा लवकर त्यासाठी दाखवतो, मी म्हणली ना मगाशी लवकर दाखवतो, कारण तुम्हाला हा. कसं साहित्य आणता येईल. हा, तयारी. जर तुम्ही आता चण्याच्या पिठाच्या जर आम्ही दाखवत असतो तर चणे आणलास आणि आम्ही बोललो आता डाळव्याच्या दाखवतो, मग तुमचे चणे वाया जातील. म्हणून दादा त्याच्यापेक्षा हा, ज्यांना हा. जर खायची इच्छा असेल तर त्यांनी हे असा हा. पर्याय करा. चण्याच्या पिठाचे होत तर तुम्ही व्हिडिओची खाली लिंक देत सरोज तुमका. वेदिका लिहिते हा. तुम्ही जेवण केलं का? हो, हो जेवून पण इलय मी. लाईव्ह चालू व्हायच्या अगोदर जेवून मी सांगितलंय लाईव्हचं टायमिंग तोच ठेव, माका हा. चायक नाही जावचा. नाही, नंतर उशीर होतो ना. हा. रेसिपी खूप मोठी होती आणि मग नंतर उशीर झाला असता, म्हणून लाईव्ह जरा लवकर केला. आधीच आम्ही ठरवलं रात्री की लाईव्ह आपण जेवूनच करूया. ज्यांका कामाक जाऊचा ती कामाक जाऊन दे, क्लासेसला जाऊचा. सोनम माझा क्लासेसला गेला. आता ही मी करंजी इकडनं. आता आम्ही शक्यतो सगळ्याच करंज्या मी ह्याच डिझाईनच्या केल्या. तुम्ही भरभरून मला ह्या करंज्यांना लाईक्स आणि हार्ट्स द्या पटापट. आवडल्या म्हणून धन्यवाद. ज्यांनी ह्या करंज्याच्या डिझाईनला लाईक केलाय त्यांना मनापासून धन्यवाद.
परत एकदा दाखवते. बोट ठेवा आणि मग वरतून असा चमचा त्या रेषांवर फिरवा. चमचा घ्या किंवा दुसऱ्या चमच्याची दुसरी बाजू घ्या. ही मला होत नाहीये, जमत नाहीये. बोट ठेवा. बोटाच्या अंतरा एवढी ती डिझाईन आपण करू शकतो. ही बघा आणि पोटाजवळच उचला म्हणजे ती डिझाईनला काही तुमच्या धक्का लागणार नाही. अनघा लिहिते आहे बोथ आर ऑफ नाईस, गॉड ब्लेस यू डिअर, थँक्यू सो मच. धन्यवाद. आसमा लिहिते अनारसेची रेसिपी दाखवा, मला खूप आवडतात. अनारसे प्रत्येक लाईव्हला एक ना एक comment अनारसेची असते. लाईव्ह जमणार नाही पण मी रेसिपी दाखवायचा यावेळेला नक्की प्रयत्न करेन. दिवाळीच्या शेवटपर्यंत जरी तुम्ही बघितलात तर मी आता करणारच आहे. तो तांदूळ Okay. भिजत घालणार आणि 3 दिवस तांदूळ भिजून, मी 7 दिवस भिजत घालणार नाहीये. 3 दिवस भिजून मी करणार आहे ते तांदळाची अनारसेची रेसिपी. त्यामुळे तुम्ही आमचं त्यासाठी काय करूचा लागतला, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जोडून राहा, रेसिपी बघत लता राहा. लिहिते तुम्ही दोघी खूप छान आहात, थँक्यू सो मच. रत्नमाला लिहिते हाय. सायली कोटल लिहिते लाईव्ह पाहून कोकणात आल्यासारखं वाटतं. मला वाटतं मी धन्यवाद. वाचलेल्या कमेंट धन्यवाद वर खाली कमेंट होतात, काय कळत नाही. एखाद दुसरी. हा, धन्यवाद. मी प्रभादेवी मधून बोलते. ओके, लता मांजरेकर. गीता लिहिते सारण कसे केले आहे. आता सारणचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते की सारण कसं केलं आणि त्याचं प्रमाण पण, त्याच्यापासून सगळे पूर्णच रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ती तुम्ही नक्की बघून घ्या. आणि हा व्हिडिओ जेव्हा एंड होईल ना तेव्हा हा व्हिडिओ जाऊन सेव्ह होतो यूट्यूबमध्ये परब किचनमध्ये. जसं पहिला व्हिडिओचा सेक्शन असतो, नंतर शॉर्ट व्हिडिओचा असतो, मग लाईव्ह व्हिडिओचा असतो. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही हा व्हिडिओ परत एकदा बघू शकता की हे आम्ही म्हणजे सुरुवातीपासून ते एंडपर्यंत आम्ही ही रेसिपी कशी केली आणि ती तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि ती रेसिपी तुम्ही नक्की करा. बघा ताईंनो, कारण ह्याच्यामध्ये ह्या रेसिपीमध्ये मी एक करंज्यांना वेगळी डिझाईन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सारणाला पण ट्विस्ट दिलेला हो, आहे. तुम्हाला आवडेल ही डिझाईन नक्की. आणि आपण पर्याय सुद्धा दिलेला आहे. चण्याचं जर तुम्हाला पीठ करायचं नसेल अख्ख्या, हा. तर तुम्ही डाळव्याचं करू शकता. ह्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा. त्याच्यानंतर पीठ मळताना सुद्धा तो एक ट्विस्ट आहे हा. की त्याला बुडबुडे आणि ही करंजी खुसखुशीत हा. कशी राहावी ह्याच्यासाठी सुद्धा टिप्स आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. हां, आता काय झालं, लाईव्ह सध्या खूप मोठा होत जाईल आणि एवढा वेळ परत बोलायचं तरी शेवटी करतो. क्लोजिंगला आम्ही तुम्हाला प्रमाण आणि थोडाफार रेसिपी डिटेलमध्ये सांगतो. हो. ते तुम्ही त्याच्यासाठी स्टे ट्यून. आत्ताच सांगितलं तर मग तुम्ही हे होईल. आता आम्ही थोड्या वेळाने शॉर्टकट मध्ये सांगते. किती मी तुम्हाला शॉर्टकट दाखवलेला आहे बघा. हा. एक तर गुळ मिक्स करायचा शॉर्टकट केला आपण. त्याच्यानंतर काय केलं, सर्व शॉर्टकट आपण चण्याचं पीठ जे भाजून भरडून न करताना आपण डाळ तो एक शॉर्टकट केला आणि त्या डाळव्यात परत पिठात पीठ पीठ मिक्स गुळ mix करायचं. करायचं. आणि तुमचं करंजा कापून जे जे पीठ पीठ होतं वाया जातं. ते येऊ नये म्हणून पण मी एक शॉर्टकट शेपूट. केला. ती जी शेपूट आहे ना ती नंतर बाबा तो हे ठेचत राहावं लागतं. आणि जो कंटाळा येतो ना करंजा करायचा, मेन करंजा करायचा कंटाळा त्याच्यामुळे मग तुम्हाला ह्या रेसिपीला चिरणं घ्यायची गरज नाही. मी सांगितलंय काटो असात तर घ्यावा, नाही तर बाजारातून आणा, डिझाईन आवडली तर. नहीं असणार काटा सुरी चमच तो सबके पास रहता है, तो रहेगा वो यूज करो. चंद्रकांत देशपांडे लिहित आहे हाय. सरी शीतल लिहिते करंजी बनवताय. बरोबर आम्ही करंजी. सारण कशाचं केलं असं गीता लिहिते. आम्ही डाळव्याच्या पिठाचं सारण केलं, कारण चण्याच्या पिठाच्या सारणाला खूप खटपट असते. ती सध्या आम्ही ज्यांना जमत नाही, आम्हाला पण थोडा वेळ नव्हता म्हणून म्हटलं ह्या पर्याय जो आहे तो तुमच्यावर शेअर केला जावा. पण ह्याची चव थोडी म्हणतात ना 80% तीच येते. 20% थोडीशी कमी होईल, पण 80% तीच येते. आम्ही तीच द्यायचा प्रयत्न केलेला आहे. सोनल लिहिते तुमच्या हाताचे बेसन लाडू बघितल्यात. हो, ती रेसिपी चालू आहे, एडिटिंग चालू आहे. ती रेसिपी उद्या परवापर्यंत पडेल, कदाचित उद्या अपलोड होईल. ती तुम्ही नक्की बघू शकता. विठ्ठल लिहितोय हाय. सुषमा लिहिते हाय. लता लिहिते तुम्ही दाखवल्याप्रमाणे मी शंकरपाळी केली, खूप छान झाली. त्याच्याबद्दल धन्यवाद ताई. त्यांनी पण हाच प्रयत्न आहे की तुम्ही बघा लाईव्ह आणि तसं करा तुम्ही. मग ते लवकर असेल तरी पण तुम्ही तो व्हिडिओ सेव्ह होतो तेव्हा परत बघा, सामान आणून तयारी करा. दीपिका नार्वेकर लिहिते हाय ताई. हाय दीपिका नार्वेकर, कारण ह्यांची कमेंट पण असते परब किचनच्या बहुतेक रेसिपींच्या खाली ह्यांच्या कमेंट असतात. मी यांचं नाव आवर्जून सांगेन. ह्या आणि आपल्या नीता परब म्हणून एक आहेत, त्यांची पण कमेंट प्रत्येक व्हिडिओच्या खाली असते. अश्विनी पांचाल लिहिते करंजी. काय कमेंट गेली खाली, काहीतरी होती, थांबा. करंजी फाटू नये म्हणून टिप द्या. मी जसं तुम्हाला सांगितलं ना, हा जो सुती कापड असतो ना तो तुम्ही ओला करून घ्यायचा
आणि हा सुती कापड प्रत्येक वेळेला करंजी आपण लाटून ठेवतो ना, हा ओला असतो त्याच्यामुळे करंजी फाटत नाही. आणि ते त्या सुती कापडावर, ओल्या सुती कापडावर तुम्ही करंज्या ठेवा. असं करा आणि पाणी लावून हे जे बाजूच्या ज्या कडा असतात ना, ह्या पाणी लावून दाबून व्यवस्थित घ्यायच्या. बोटं रोवेपर्यंत दाबायच्या. ती बघ डिझाईन ह्या बघा 2 टिप बोटांची आहेत. येतेच हां. आहे त्याच्यावर. बोटं रोवेपर्यंत दाबायच्या आणि चिरणं असेल चिरण्याने चिरा. पण चिरण्याने चिरलं तर एक्स्ट्राचं पीठ येतं, म्हणून ह्या वेळेला मी ही खास डिझाईन तुमच्याकरता घेऊन आलेली आहे. आवडली तर डबल टॅप करा आणि लाईक करा. तर ह्या 2 टिप होत्या ना, आपण सारण फाटू नये म्हणजे आणि हे सारण फाटू नये हां. त्याला आणखीन एक कारण आहे. तुम्ही लाटते वेळी प्लेन लाटा. जर दुमडली तर तिथे सुद्धा परत सुकून ते करंजी हां, पोटावर फाटू इथे जर शकते. दुमड असेल पिठाची हां. तर तिथे ती कडक होऊन फाटू शकते. तेलात गेल्यावर ती फाटतेच. भले तुम्ही अशी चेक केली. भार्गव धडबडलो. आता नाव. आता मी नाव घेते. उखाणो रवलो ना आपलो पाडव्याचो अहोंसाठी उखाणो. करंजी आज केल्या युट्यूबवर डाळव्याच्या करंजा. आज केल्या युट्यूबवर डाळव्याच्या करंजा. त्याच्यात आहे गुळाचा गोडवा. त्याच्यात आहे गुळाचा गोडवा. शांताराम रावांचे नाव घेते. आज आहे पाडवा. पाडव्यासाठीचा उखाणा होता. हां. ज्यांनी म्हणजे ज्यांना वाटेल की अरे दिवाळी सोडून पाडव्याचा होता, त्यांनी मगाशीच सांगितलेलं की दिवाळी नंतरचा उखाणा पाडव्याचा असतो. तो आता मी सगळे घेते. त्यांना शेकले तर मी तर पूर्ण रेसिपी करते. मी शेवटची शेकान घेते. शेकून घ्या कारण तेल पण खूप गरम झालं हां. आणि मगासपासून त्याच्यात काही गेलेलं नाही. म्हणून जसं सांगितलं ना, हां. तेलाचं तापमान पण मध्ये मध्ये चेक करत राहावया हा. हां. कारण कधी कधी तेल खूप थंड होता पदार्थ गेल्यानंतर किंवा पदार्थ तळत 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 ते थंड होता, म्हणून कमी जास्त गॅस करत आता राहावा. एक ताट घे. हा माका ते त्याच्यात करंजे दाखवते. दाखवूचे आहेत. कसे हां. कसे कसे. हे बघा ह्याच ताटात दाखवा ना. ही बघा. आता ही का ना थक्को लागलो आणि ही बाजूला. दुमडली पण ती थयच खुसखुशीत झालेली आ. ही आता शेकलेली आ. बघा डिझाईन काय भारी गमता. अशी निथळत ठेवले आणि बघा डिझाईन वा वा. लगेच लगेच डबल टॅप करून लाईक देवा. मस्त वाटते. हा. लता लिहिते दिवाळीचे पारंपरिक बोरं दाखवा. त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे परब हो. किचन मध्ये, तो तुम्ही नक्की बघू शकता. परब किचनच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. हे घ्या आपल्या करंज्या बघा किती झाल्या आता. मस्त. अश्विनी लिहिते चकलीची रेसिपी पण घेऊन या. आम्ही चकलीची रेसिपी लाईव्ह मध्ये लाईव्ह upload दाखवलेली केलेली आहे. आहे. आणि असा पण आहे भाजणीच्या चकलीचा व्हिडिओ, हम्म. तो तुम्ही बघू शकता. मी गॅस बंद करून घेतला कारण गॅस काढून चालू होता. थांबा हातावर येईल, मी हे इथेच देते कारण गरम गरम तेल आहे. मी त्याला उचलून ठेवते. आता तेलाचं काम झालंय ना. आता मी गाणं घेतोय की करंजे मोजू. आता गाणंच बोलते. करंजे मोजते लिंक तुटली माझी. आता गाण्याची लिंक जॉईन करते. सर्व गाण्याची लिंक तोडू नको. हा. काय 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 अरे मी तेल उचलते. थांबा 1 मिनिट बाबा. 1 मिनिट हा. 1 सेकंड बाबा. गरम वस्तू पहिल्यांदा हातापासून लांब ठेवायची. बोला बोला. गाण्याची लिंक नाही तोडत. बोला. शक्यतो अशी पटकन उचलायचीच नाही कारण पोरगो आपल्या घरात धावत बिवत इलो तर होय. त्यापेक्षा आपलं तो थंय बाहेर होतो म्हणून पण ती थयच थंड होऊक द्यायची. हे बघा वा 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 मस्त. आपले बारके खै रावले साच्यातले असं त्यांना मध्ये ठेवचे होते. त्यांची बघा. ऑर्डर आहे ना, हा. पोस्ट करूच्या. मस्त करंजा. आणि डिझाईन आवडली तर पटापट परत एकदा लाईक करा. मोजा गो गो. इथे सरोजा. 4 रवले. 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 21 म्हणजे मोदकांसारखे. तसे खरं म्हणजे हा. 20 होतील. हे हा. 2 चिटुकले मिटुकले म्हणजे ह्या साईजचे हा 21. 21 होतील. हा ह्या सेम साईजचे 21 करंज्या होतील. हा, आणि आणि ह्या बाजूचे साईजच्या करून काढूनच केला तर टाकायचं. भरपूरच होतील. 50 एक होतील. हो. हा ऑर्डरचे तुमच्या होतील ना तर ते 50 एक होतील. हा आता ही डिझाईन कशी वाटली ती तुम्ही सांगा. मस्त. आता ह्याच्यामध्ये आपल्या 21 करंज्या झालेल्या आहेत. 2 छोट्या केल्या म्हणून, नाहीतर त्या बरोबर
21-22 करंज्या झाल्या असत्या. तव्यामध्ये आपल्या 6-7 आहेत त्या छोट्या धरून आणि ह्या बाकीच्या. मस्त अशी डिझाईन ह्या वेळेला लाईव्हला तुम्हाला परत एकदा मी प्रमाण सांगते पहिलं. पाव किलो मैदा, पाव किलो डाळवं, पाव किलो गूळ आणि त्याच्यासाठी 1 वळ सुक्या खोबऱ्याचं आणि आपला 100 ग्राम रवा. त्यातला 50 ग्राम मी पिठामध्ये घातला आणि 50 ग्राम मी सारणामध्ये घातला. अशा प्रकारे मी डाळवं भाजून घेतलं. डाळवं भाजून झाल्यावर वाटून घेतलं. त्याच्यामध्ये परत गूळ घालून वाटलं आणि सुकं खोबरं भाजून सगळं साहित्य भाजून मी त्यात मिक्स केलं. गूळ सुद्धा वाटून वाटून मी मिक्स केलेला आहे आणि मग तसं सारण झाल्यावर मग मी मैदा मळायला घेतला. मैद्यामध्ये 1च चमचा मी तुपाचं मोहन टाकलं. तो 50 ग्राम रवा जो ठेवलेला तो घातला आणि थोडं थोडं पाणी घालून मैदा मळून घेतला. त्याचे गोळे केले आणि अशा मी ह्या करंज्या तयार केलेल्या आहेत. बघा त्या सुळसुळत आहेत आणि तेलकट अजिबात झालेल्या नाही आहेत. खुसखुशीत झाल्या आहेत. आता तुम्हाला सरोजेल आणि दाखवेल कशा झाल्यात. शक्यतो पिठाच्या करंज्या गूळ असल्यामुळे आतून जास्त अशा खुसखुशीत होत नाही, पण त्याचं सारण कडकडीत पातळ पारी लाटा मग त्या कडकडीत होतात, म्हणजे काय म्हणतात कुरकुरीत होतात. खुसखुशीत वेगळा फसफशीत प्रकार असतो आणि कडकडीत असल्या ना तर त्या कुरकुरीत होतात. तसं असेल तर एकदम पातळ लाटा आणि त्या थंड पाण्यातच पीठ मळा, त्याच्या आपल्याला कडकडीत करंज्या होतील. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता काटव शोधून गेलेला किती झाले ते पाव किलोचे करंजे. तसा सारण आपला उरलेला अजून ह्या सारणामध्ये तुमचे 10-15 करंजे नक्की होतले. ह्या बघा सारण आपला उरलेला जो छोटे केलास तर ते 20 होतील आणि मी आता केलेल्या गोळ्याचे केलास म्हणजे आपली नॉर्मल करंजी असतात त्या साईजचे तर 10-15 करंजे नक्की होतील. मी भरून भरून 2 चमचे भरून सारण घातलेला. बघा मस्त असे करंजे. आता आपलं वजन काट्याने बघूया. हा पण मी आधीच सांगते सारण आपला उरलेला असा. आता सगळे ठेवू कोयात मग आता ऑन करूया. ऑन केल्यावर ठेवूया. हे बघा 895 ग्राम मायनस मध्ये गेलं. एक मिनिट. पहिलं आपण म्हणजे 1 किलोच्या आसपास झालं, 1 किलो नाही. आता ठेवा 982. हा पण आपलं सारण उरलेलं आहे तिथे. सारण उरलंय म्हणजे ह्या जवळपास एकाच साईजच्या केल्या तर 1.5 किलोच्या करंज्या नक्की होतील. त्या सारणाच्या 15 करंज्या होणारच होणार. मी सांगते हा ह्या म्हणजे पाव किलो सारण जे पाव किलो जे प्रमाण घेतलंय त्या आता आपण छोटीशी घेऊया आणि दाखवूया आपण आपली करंजी आतून पण खुसखुशीत. घे खाई गेलो तो काटो तो काट्याने काटा. चला आता मी माईक जवळ घेऊन येते म्हणजे तुमचा आवाज ऐकायला येत नाही. हे बघा इलो तर परत परत डबल टॅप करून लाईक करा. कमेंट मध्ये पण सांगा पण लाईक करा. बघा आणि हे बघा हे बबल्स इले होते मस्त पापुद्रे फुटलेत. हे का पापुद्रे हे बघा. आता हीच करंजी मी मोडून दाखवत आहे. हा मोडते वेळी पण आवाज येतो चुरचुर चुरचुर. ही छोटी आणि ही आपली मोठी. ती आधीच बघा तुटाक लागली आणि कडेने बघा किती कुरकुरीत झाली. ही बघा याचं खुळखुळ नाही हो का. हे बघा बघा हे आपल्या कवराचा मस्तपैकी मोहन पडलेला असा. आणि आता आतलं सारण बघा. ई बघा पूर्ण कटोकट भरलेलं आपलं सारण. खुळखुळ नाही. हा चला निरोप घेतो आता आज्ञा असावी. चुकले आमचे काही तर क्षमा असावी. या आता ही रेसिपी आपली झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रमाण आणि ह्याचं जे प्रोसेस आहे ते आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो आणि ह्याचा जो व्हिडिओ आहे तो परत किचन मध्ये सेव्ह होतो लाईव्ह सेक्शन मध्ये. तो जाऊन तुम्ही परत परत बघू शकता पुढे मागे करून. म्हणजे तुम्हाला कळतं काय टिप्स आहेत आणि काय नाही. मालवणी भाषेची गोडी आणि कशी वाटली स्नेहा सरोजची जोडी ह्या सुद्धा तुम्ही नक्की करून सांगा. आता